टोल वसुलीला सुरुवात करण्यात आली आहे। आज 14 जून रोजी सकाळीच टोल वसुलीला सुरुवात झालेली आहे। आपण ह्या गाड्यांच्या रांगा पाहत आहात। पोलीस बंदोबस्तात ही टोल वसुली सुरू करण्यात आलेली आहे। आपण थेट लाईव्ह दृश्य पाहत आहोत ओसरगाव टोल नाक्यावरून। जी परिस्थिती नेमकी कशी आहे ती आपण दाखवत आहोत। येथे जी MH07 ची गाडी उभी आहे यांना देखील टोल घेतलं जात आहे। काय सांगताय तुमच्याकडून टोल वसूल तुमच्यामुळे अजून काय घेतला नाही सिंधुदुर्ग गाड्यातल्यांचा. निश्चितच अजून कुठल्या सिंधुदुर्ग पासिंगच्या गाड्यांना टोल घेतला नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे। पण गाड्या तर अडवल्या जात आहे आणि पुढे भविष्यात टोल घेण्याची शक्यता आहे। आपण ही थेट लाईव्ह दृश्य पाहता सिंधुदुर्ग MH07 ची ही पासिंगची गाडी आहे, म्हणजे सिंधुदुर्गातली गाडी पासिंगची आहे। काय सांगण्यात आलं तुमचं? काय नाही आता तुम्हाला फास्टॅग ऍक्टिव्ह करतो म्हणून सांगितलं त्यांनी, त्याच्यानंतर आता जावा म्हणून सांगितलं. तुमच्याकडून टोल घेतलाय? नाही घेतलाय, फास्टॅग ऍक्टिव्ह करतो नंतर घेतो म्हणून सांगितलं असं टोल बोलतो. घेणार तुमच्याकडून? हा घेणार नंतर. निश्चितच ही सिंधुदुर्ग पासिंगची गाडी होती आणि फास्टॅग ऍक्टिव्ह केल्यानंतर टोल घेणार असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे। आपण या गाड्यांच्या रांगा पाहत आणि पोलीस बंदोबस्तात ही टोल वसुली सुरू करण्यात आली आहे। सकाळी 8 वाजल्यापासून ह्या टोल नाक्यावर ही टोल वसुली सुरू करण्यात आली आहे। आपण ही कणकवलीपासून ते गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या या रांगा आहेत, मोठ्या गाड्याच्या रांगा लागलेल्या आहेत। थेट लाईव्ह दृश्य आपण कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून दाखवत आहोत आपल्या प्रेक्षकांना। काय नेमकी परिस्थिती आहे टोल नाक्यावर, सर्व जे आहेत ते 7 ते 8 त्यांचे जे टेंट केबिन आहेत ते केबिन ऍक्टिव्हेट करण्यात आलेले आहेत। हे 2 केबिनवरून कणकवलीवरून गोव्याच्या दिशेने ह्या गाड्या येत आहेत। तशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूला आपण पाहतो आहोत की ओरसवरून कणकवलीच्या दिशेने जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या देखील अडवल्या जात आहेत। त्यांच्याकडून देखील टोल वसुली सुरू करण्यात आलेली आहे। पोलीस बंदोबस्त तगडा तैनात करण्यात आलेला आहे। कणकवली PI जाधव साहेब हे देखील इथे उपस्थित आहेत आणि RCB पोटून देखील इथे उपस्थित आहेत। सर्वच अधिकारी, मंडळ अधिकारी असतील, त्यानंतर सर्व महसूल प्रशासन असेल, हे देखील इथे दाखल झालेलं आहे। आपण ही नेमकी परिस्थिती कशी आहे ती दाखवणार आहोत। ही जी नेमकी परिस्थिती कशी आहे ती दाखवणार आहोत। हे त्यांनी एक चार्ट लावलेला आहे, टेबल ऑन नंबर टोल प्लाझा किलोमीटर असं त्यांनी लिहिलेलं आहे। ओसरगाव, त्याच्यानंतर जीप, LP गाड्या असतील, ट्रक असतील, एक्सेल मोठ्या गाड्या असतील, ह्यांचे जे चार्जेस आहेत ते इथे दाखवण्यात आलेले आहेत त्यांनी। किती टोल सांगितलं आहे तुम्हाला? 190 ना भाई, 190. कुठून आलात तुम्ही? कणकवली, जाता सॉरी कुडावरून आलोय, आता चाललोय देवगडला. तुम्ही सिंधुदुर्गातल्या? हो सिंधुदुर्गात. गाडी दुसऱ्या पासिंगची आहे हा त्यामुळे गाडी दुसऱ्या पासिंगची आहे, पण सिंधुदुर्ग पासिंग केलेली आहे गाडी. तरी देखील टोल आकारण्यात आलेला आहे। तरी पण टोल आकारण्यात आला. यांचं म्हणणं आहे गाडी सिंधुदुर्ग पासिंगची आहे, गाडीचा नंबर फक्त दुसऱ्या स्टेट जिल्ह्यातला असल्याने टोल आकारण्यात आलेला आहे। आणि टोल जो आकारण्यात आल्याची पावती आम्हाला दाखवू शकता? ही जी पावती आहे एकंदरीत ही 95 रुपयाची पावती त्यांच्याकडून आकारण्यात आलेली आहे। आपण पाहतो की सिंधुदुर्ग रजिस्टर पासिंगची गाडी आहे तरी देखील त्यांच्याकडून टोल आकारण्यात आलेला आहे। एक दुसरी सिंधुदुर्गची गाडी आहे,
हे जे काम करणारे कर्मचारी आहेत ते हिंदी बोलत आहेत, म्हणजे स्थानिक तर दिसत नाही आहेत. एकंदरीत ही MH07 ची गाडी आहे. सर, आपल्याकडून टोल आकारण्यात आला आहे की नाही? 07 ची गाडी आपल्याकडून टोल आकारण्यात आला आहे काय? हो आला. काय सांगितलं आपल्याला? काय बोलले नाही कोण अजून काय फास्टॅग म्हणून कट झाला. निश्चितच हे 07 पासिंगची गाडी होती आणि त्यांच्याकडून फास्टॅग मधून कट होणार असं सांगितलं आहे. एकंदरीत परिस्थिती आपण पाहतो की जी ओरोसवरून कणकवलीच्या दिशेने जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांमधून देखील टोल आकारण्यात येणार आहे असं एकंदरीत दिसत आहे. खूप जी परिस्थिती आहे ती आपण पाहतो की लाईव्ह दृश्य आपण पाहतो. ह्या ज्या गाड्या आहेत त्या आता थांबवण्यात आलेल्या आहेत आणि काही त्रुटी आहेत ज्या टोल वसुलीसाठी त्रुटी देखील येत आहेत, कारण कालच त्यांनी चेकिंग केलं, पूर्णतः अजून चेकिंग सुरू आहे. पण पोलीस बंदोबस्त देखील इथे मोठा तैनात करण्यात आलेला आहे. आपण ही दृश्य पाहत आहात की पोलीस बंदोबस्त कशा पद्धतीने तैनात केलेला आहे. सकाळपासूनच पोलीस RCU प्लाटून असेल, स्थानिक पोलीस असेल, जिल्हा वाहतूक असेल आणि सर्व जे वाहतूक पोलीस आहे आणि अन्य पोलीस आहेत ते दाखल झालेले आहेत. येथे थोड्याच वेळात जी कृती समिती आहे, टोल मुक्ती कृती समिती आहे, ती दाखल होणार आहे. सर्व पक्षीय नेते हे देखील दाखल होणार आहेत आणि या टोलला विरोध करणार आहेत अशी एकंदरीत बातमी आपल्याला सांगण्यात आलेली आहे. काल त्यांनी जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये हे आपल्याला सांगितलं की आपण आपला या टोलला विरोध असणार आहे. ही दृश्य आहेत ही लाईव्ह आपण दाखवत आहोत आपल्या प्रेक्षकांना कशा पद्धतीने या ज्या गाड्या अडवून ही टोल वसुली सुरू केली आहे. आणि थोड्याच वेळात कृती समिती आहे जी टोल मुक्त कृती समिती ही दाखल होईल इथे आणि त्यानंतर नेमकं कशा पद्धतीने नियोजन असेल ते आपल्याला समजेल. पण पोलीस बंदोबस्त मोठा तगडा तैनात करण्यात आलेला आहे. अतिरिक्त पोलीस हे अन्य तालुक्यातून देखील मागवण्यात आलेले आहेत. ही जी नेमकी परिस्थिती आहे ती दाखवत आहोत आपण. आजच टोल सुरू करण्यात आलेला आहे आणि मोठ्या गाड्या आहेत आणि ज्या छोट्या गाड्या आहेत त्यांची टोल वसुली सुरू झालेली आहे. ही गाडी MH07 पासिंग आहे तरी देखील टोल घेण्यात आलेला आहे असं एकंदरीत दिसत आहे. आपण या जे वाहतूक करणारे प्रवासी आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमका किती टोल आकारण्यात आलेला आहे, काय नेमकी परिस्थिती आहे. आपल्याकडून टोल आकारण्यात आलेला MH07 गाडी आहे तरी देखील काय सांगता? या बाबतीत आम्हाला खंतच वाटतं की आम्ही सिंधुदुर्गवासी आहोत. असं वाटतं की आमच्याकडून टोल घेऊ नये असं आम्हाला वाटतं. निश्चितच. नाही. कुठून कुठे आता तुम्ही? आम्ही कणकवलीहून ओरोस डेली डेली अपडाऊन करतो. ओके. हे ग्रस्त होते हे कणकवलीवरून ओरोसला डेली अपडाऊन करतात आणि त्यांच्याकडून देखील टोल आकारण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती इथली जी सिंधुदुर्गवासियांना टोल माफी मिळालेली नाही आहे आणि हा जो संपूर्ण दृश्य आहे ही लाईव्ह आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवत आहोत की टोल वसुली एकंदरीत सुरू झालेली आहे आणि ही टोल वसुली इथे सुरू झालेली असली तरी थोड्याच वेळात सिंधुदुर्गवासी आणि टोल मुक्त कृती समिती आणि सर्वपक्षीय नागरिक नेते असतील हे सगळे आता थोड्याच वेळात इथे धडक देतील आणि सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती मिळावी यासाठी प्रयत्न करतील. इथे कोरल असोसिएटचे अधिकारी देखील दाखल झालेले आहेत. MH07 ची गाडी आहे इथे. मगाशी MH07 ला टोल वसुली झाली आणि आता MH07 ला टोल वसुली केली नाही. नेमकं काय प्रकार आहे हे देखील जाणून घ्यावं लागणार आहे आपल्याला. ही MH07 पासिंगची गाडी आहे ती देखील येथे
काही गाड्यांना सोडलंय, काही गाड्यांकडून टोल वसुली केली आहे MH07 अशा पद्धतीची इथे परिस्थिती आपल्याला दिसत आहे. ही MH09 पासिंगची गाडी आहे. अजूनही या टोल नाक्याची जी तपासणी आहे, तांत्रिक अडचणी आहेत त्या दूर करून हा टोल नाका सुरू करण्यात येत आहे. कारण प्रत्यक्षात ही परिस्थिती आहे ती आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. ज्या गाड्यांना फास्टॅग लावलेले आहे ते ऑटोमॅटिकली रीड होत आहे, त्यांचे पैसे कटत आहेत. पण ज्या गाड्यांना फास्टॅग नसेल त्यांच्याकडून टोल वसुली करण्यात आलेली आहे. पण शासनाच्या नियमानुसार जर फास्टॅग नसेल तर अतिरिक्त डबल चार्ज घेण्यात येतो. त्यामुळे फास्टॅग लावणं हे देखील गरजेचं आहे. पण सध्याच्या परिस्थितीला कणकवलीमध्ये ही टोल वसुली ओसरगाव टोल नाक्यावर सुरू झालेली आहे आणि बरेच जण आता टोल भरत आहेत. पण आपल्या सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती मिळावी यासाठी सर्वजण प्रयत्न करत आहेत. आणि आता थोड्या वेळातच ही टोल मुक्त कृती समितीचे सर्व सदस्य असतील, त्यांचे सर्व मंडळी असतील, ही येथे धडक देणार आहेत. तसेच सर्वपक्षीय नेते, त्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, हे सर्व नेते देखील या टोलला विरोध करण्यासाठी येथे दाखल होतील. आणि मोठ्या संख्येने इथे गर्दी होईल आणि टोलला विरोध करतील. आणि त्याचसाठी तगडा पोलीस बंदोबस्त येथील तैनात करण्यात आलेला आहे. जो अतिरिक्त तालुक्यातून देखील पोलीस बंदोबस्त मागवण्यात आलेला आहे. म्हणजे जिल्हा पोलीस असेल, स्थानिक पोलीस असतील, वाहतूक पोलीस असेल, जिल्हा नियोजनाची पोलीस आहे, सर्व पोलीस अधिकारी येथे दाखल झाले आहेत आणि टोल भरण्यासाठी देखील रांगा लागलेल्या आहेत. ही जी नेमकी परिस्थिती काय आहे ती आपण दाखवत आहोत. किती पोलीस आहेत तरी? या टोलवर सध्या पोलीस बंदोबस्त आहे आणि त्यामध्ये अधिकारी 5 ते 6, त्यानंतर 50 पोलीस कर्मचारी हे कार्यरत आहेत. तसेच होमगार्ड देखील आहेत. त्यामुळे बहुसंख्येने पोलीस बंदोबस्त येथे मोठा तैनात करण्यात आले. वाहतूक पोलीस देखील आहे, जिल्हा वाहतूक आहे, महामार्ग वाहतूक आहे, सर्वच पोलीस अधिकारी देखील ह्या टोल नाक्यावर आहेत. आणि मोठ्या प्रमाणात ही टोल वसुली आजपासून खऱ्या अर्थाने सुरू झालेली आहे. काही स्थानिक नागरिकांचा याला विरोध आहे. बऱ्याच जणांनी सांगितलं की आपल्याला सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती मिळावी यासाठी आता काल ठरल्याप्रमाणे कृती समितीचे जे कार्यकर्ता आहेत थोड्याच वेळात तिथे धडक देतील आणि नंतर जी काय परिस्थिती आहे ती आपण दाखवणार आहोत कोकण7 लाईव्हच्या माध्यमातून. पण सध्या एकंदरीत परिस्थिती आपल्याला दिसते आहे की टोल सकाळी 8 वाजल्यापासून सुरू करण्यात आलेला आहे आणि या टोल सुरू केल्यामुळेच सर्व सिंधुदुर्गवासियांना याचा फटका बसत आहे, जेणेकरून आपल्याला टोल मुक्ती मिळावी असं यांचं म्हणणं होतं. आणि त्यामुळे सध्याची ही परिस्थिती आपण दाखवत आहोत. गाड्यांच्या रांगलेल्या 07 पासिंगच्या काही गाड्या सोडल्यात, काही गाड्यांकडून टोल वसुली करण्यात येत आहे असं देखील आपण इथे सध्या प्रत्यक्षात पाहिलं. त्यामुळे ही जी परिस्थिती आहे ती नेमकी कशी आहे ती आपण सर्व प्रेक्षकांना दाखवत आहोत. आज सकाळची परिस्थिती आपण दाखवली. आपण माझ्या मागे पाहत आहात की कशा पद्धतीने ही जी टोल वसुली करत आहेत आणि आज सकाळी 8 वाजल्यापासून ही टोल वसुली सुरू करण्यात आलेली आहे. कणकवली येथे काल टोल मुक्त कृती समिती तशाच पद्धतीने
स्थानिक नागरिकांनी सर्व पक्षीय यांनी एक इशारा दिला होता की टोल सुरू करू देणार नाही, सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती मिळावी यासाठी आपण आंदोलन करणार. थोड्याच वेळात ते कार्यकर्ते असतील, नेते असतील, सर्वपक्षीय नेते असतील किंवा स्थानिक नागरिक असतील हे इथे दाखल होतील. त्यासाठी मोठा तगडा पोलीस बंदोबस्त मागवण्यात येत आलेला आहे. पण काही प्रमाणात काही जे MH07च्या गाड्या त्यांच्याकडे फास्टॅग लावले नव्हतं म्हणून त्यांना सोडण्यात आलं. त्याच्यानंतर फास्टॅग लावल्यानंतर टोल वसुली होणार आहे पण टोल माफी मिळणार नाही सिंधुदुर्गवासियांना. त्यामुळे एकंदरीत नेमकी विदारक परिस्थिती थोड्या वेळाने काय असेल हे आपण सिंधुदुर्ग कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून सर्वच प्रेक्षकांना दाखवत राहू. पण नेमकी आताची सध्याची परिस्थिती टोल सुरू झालेला आहे आणि काही कार्यकर्ते आता एकवटू लागलेत एवढं मात्र दिसत आहे. योग्य पद्धतीने ऑपरेट नव्हतं होत आणि वाहनांच्या रांगा लागत होत्या. तर युजरचं आपण लक्षात घेता, त्यांची मानसिकता लक्षात घेता आता सध्या आपण बंद करताय. जेव्हा कधी हे पूर्ण ऑपरेशनली फंक्शनली आम्हाला ऑपरेट करायला मिळेल आम्ही तेव्हा सुरळीतपणे चालू करू. पण आता याचा काही निश्चित वेळ मी सांगू शकत नाही. जोपर्यंत फंक्शनिंग आणि टेस्टिंग जोपर्यंत पूर्ण होत नाही त्याच्यानंतर आपण चालू करूया. सध्याच्या परिस्थितीत हे मला निर्देशच तसे होते ना NHA कडनं तसे की सुरू करायचे होते त्यामुळे आपण सुरू केलेलं. आंदोलनाची भूमिका असल्यामुळे नाही आंदोलनाचा काही विषय नाहीये याच्यासाठी. साहेब राजकीय दबाव असल्याची चर्चा होते. नाही असा काही विषय नाहीये. बघा तुमच्या समोर तुम्ही इथे प्रत्यक्षात तुम्ही उभे आहे, तुम्हाला लक्षात येत आहे की युजर किती सफर होत आहे, त्यांना किती वेळपर्यंत लाईन लागली आणि पूर्ण लेन ऑपरेट नसल्या कारणाने आम्हाला पण कळतं की ॲज अ ऑपरेशन म्हणून जे त्रास आणि शेवटी आम्हाला फेस करायचं आहे त्या पद्धतीने लोकांच्या रोषाला आम्हाला समोर जावं लागतं. नेमके NHA काय म्हटलं आता? काही बोलले नाही. ते मला बोलले की आता ठीक आहे आपण ऑपरेशनल करू. बाकी याच्याबद्दल माझी काही चर्चा झाली नाही त्याबद्दल. तेच त्यांच्याबद्दल मला अजून कुठले निर्देश आलेले नाही. जसे निर्देश येतील आपल्याला कळवण्यात येईल. पण आता टोल कधी सुरू होईल सर मला याच्याबद्दल निश्चित शाश्वती नाहीये. जर असं असतं तर मी तुम्हाला डेफिनेटली. तुमचं नाव आणि पद? माझं नाव राहुल रामचंद्र डांगे आहे. मी कोरलमधनं सिनियर मॅनेजर. निश्चितच हा टोल आता तांत्रिक बिघाड असल्याने बंद करण्यात आलेला आहे, तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेला आहे असं येथील राहुल डांगे यांनी सांगितलेलं आहे. पण एकंदरीत हा टोल सुरू होणार आहे. आज ना उद्या हा टोल सुरू होणार आहे. आता तात्पुरती जी तांत्रिक बिघाड असल्यामुळे हा टोल सुरू करण्यात आलेला नाही. कारण सकाळपासून इथे 8 वाजता हा टोल सुरू झालेला होता आणि त्यानंतर जी परिस्थिती होती ती आपण पाहिली की पोलीस बंदोबस्त देखील मागवण्यात आला आणि पोलीस बंदोबस्तात हा टोल सुरू करण्यात आलेला होता. आणि जी नेमकी परिस्थिती आहे ती आपण पाहत आहोत. आता कृती समितीचे सदस्य आणि स्थानिक नागरिक हे इथे दाखल होत आहेत. मोठ्या संख्येने राजकीय पदाधिकारी देखील दाखल होत आहेत. तांत्रिक बिघाड असल्याने हा टोल बंद केला असल्याचे हायवेच्या या टोल कंपनीच्या अधिकाऱ्याने सांगितलं आणि म्हणून आता पोलीस बंदोबस्त एका बाजूला करण्यात आलेला आहे. येथेच मगाशी जी तांत्रिक बिघाडाची गाडी होती ती एका दुभाजक जो गार्ड होता त्याला धडकली आणि त्यानंतर तांत्रिक बिघाड झाला आणि त्यामुळे टोल तात्पुरता बंद करण्यात आलेला आहे. तांत्रिक बिघाडामुळे हा टोल बंद करण्यात आलेला आहे. जी लाईव्ह दृश्य आहे ते आपण दाखवत आहोत कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून सर्व आपल्या दर्शकांना की आता ही टोल वसुली काही वेळासाठी थांबवण्यात आलेली आहे. एकंदरीत ही जी टोल वसुली आहे ती काही वेळासाठी फक्त थांबवण्यात आलेली आहे. पण हा तांत्रिक बिघाड दूर झाल्यानंतर ही टोल वसुली सुरू करण्यात येईल अशी एकंदरीत परिस्थिती दिसत आहे आपल्याला. धडक दिली आहे. काल इशारा देखील दिला होता टोल सुरू झाल्यावर आपण टोल सुरू करणार देणार नाही. काय सांगता? गेले वर्षभर आम्ही या टोलच्या विरोधात काम करीत आहोत आणि आमचे सिंधुदुर्ग व्यापारी महासंघाचे ग्राहक व्यापारी सर्व होलसेल काम करणारे व्यापारी यांना जो त्रास होणार आहे या त्रासासाठी आम्ही हा बंदचा पुकार केलेला आहे. हा अरबी समुद्र आणि सह्याद्री याच्यामध्ये असलेला आपला जिल्हा आणि त्या जिल्ह्यात हा टोल निर्माण करण्यात आला आणि नेहमीच्या गरजेसाठी कामाला जाताना शासकीय कामाला जाताना वकील असतील डॉक्टर असतील त्यांना सुद्धा हा टोल भरावा लागणार आहे. आणि हा टोल 3 तालुक्याला
म्हणजे वैभववाडी, कणकवली आणि देवगड या 3 तालुके आमचे प्रभावित होत आहेत आणि तेथील ग्राहक आणि व्यापारी सुद्धा होत आहेत, नागरिक होत आहेत. आणि यांचा सगळ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आणि हा टोल कायमचा रद्द करण्यासाठी माफी मिळावी म्हणून आम्ही हा बंद पुकारलेला आहे. आणि जोपर्यंत टोल बंदचं लेखी आश्वासन घेणार त्याच वेळी आम्ही उठू, नाहीतर उठणार नाही. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, खाली करा. आता तात्पुरता टोल बंद करण्यात तांत्रिक बिघाड झाल्यामुळे त्याबद्दल काय सांगा? तांत्रिक बिघाड कुठचा? आम्ही चालूच करायला देणार नाही. तांत्रिक बिघाडचं काय नाही, सगळे आमचे नेते मंडळी आली आता, आम्ही चालूच करायला देणार नाही. आणि हा ना आमच्या जिल्ह्याचे 2 भाग करणार आहे. हा खारेपाटणला न्या, नाहीतर दुसरीकडे न्या, इथं नाही. आम्हाला आमच्या लोकल फिरायला सुद्धा टोल आम्ही देऊ शकत नाही, ही आमची मागणी आहे. तात्पुरता बंद करण्यात आलेला आहे. सिंधुदुर्गातल्या जवळपास 4-4.5 लाख लोकांना अडचणीत आणणारा आणि दैनंदिन कामकाजामध्ये अडथळा निर्माण करणारा हा ओसरगावचा टोल नाका आहे. आता अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या वर्षभरामध्ये प्रचंड पत्रव्यवहार, गाठी भेटी, मग राज्य सरकार असू दे किंवा केंद्र सरकार असू दे यांच्याकडे आम्ही केलेले आहेत. NHIचे जे कोल्हापूरचे उजाळेवाडीचे जे अधिकारी आहेत, पंधरकर साहेब आणि त्यांचे इतर सहकारी, आम्ही त्यांची सकाळपासून या ठिकाणी वाट बघतोय, पण अद्यापपर्यंत ते समोर आलेले नाहीयेत. कारण ज्या वेळेला आत्ताचा कोरल असोसिएटचा कंत्राटदार राहुल डांगे जे खास नागपूरवरनं इकडे आलेत राजस्थानच्या कंपनीच्या वतीने, त्यांना ज्यावेळी विचारलं तर ते म्हणतात ते NHIचे अधिकारी गायब झालेत. तर आमची मागणी आता हीच आहे की ज्या वेळेला NHIचे अधिकारी, PWD नॅशनल विभागाचे अधिकारी आणि जिल्हा प्रशासन ज्या वेळेला आता आमच्या समोर येऊन चर्चा करेल आणि लेखी स्वरूपात आम्हाला लिहून देईल की आजपासून हा ओसरगाव टोल नाका कायमस्वरूपी बंद करण्यात आलेला आहे किंवा MH07 नोंदणीकृत RTO रजिस्ट्रेशनच्या गाड्यांना इथं टोल मुक्ती मिळालेली आहे, त्यानंतरच आम्ही सगळे टोलमुक्त कृती समितीचे पदाधिकारी आणि सदस्य बाजूला होणार, अन्यथा हा एकही काउंटर चालू करायला देणार नाही, अशी आमची ठाम भूमिका आहे. निश्चितच राष्ट्रवादीचे नेते सामंत देखील आहेत. काय सांगताय सामंत, आपण देखील पाठिंबा दिलेला आहे? नाही, मुळात हा टोल हा जो घेतला जातोय हा सिंधुदुर्गावर एक प्रकारचा अन्यायच आहे, अशी आमची सगळ्यांचीच भावना आहे. आज आम्ही आमच्या पक्षाची वस्त्र बाजूला ठेवून इकडे आलेलो आहे, ते लोकांसाठी आलेलो आहे इकडे. आम्हाला कुठल्या पक्षाचं याच्यात हे करायचं नाहीये, परंतु हा टोल हा बंद झाला पाहिजे. याचं कारण येण्या जाण्याचा हा रस्ता दररोजच्या अनेक लोकांचा आहे. कुठेतरी त्या लोकांवर आपण अन्याय करतो, एवढी लाज तरी या लोकांनी बाळगायला पाहिजे होती. आमची प्रमुख मागणी ही आहे की हा टोल एकतर खारेपाटणला तुम्ही घेऊन जा, जिल्ह्याच्या वेशीवर तुम्ही नेलात तरी हरकत नाही. टोल देण्याला कोणाचा विरोध नाहीये, पण दररोजचा लोकांचा जो त्रास आहे तो वाचावा अशी आमची इच्छा आहे. आणि याच्यासाठी आमचं या आंदोलन आणि आमचा संपूर्ण पाठिंबा या आंदोलनाला आहे. काँग्रेसचा देखील पाठिंबा आहे. हो, मी इथे जो आलेलो आहे, जो जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून नाही आलो, तर कृती समितीचा एक सदस्य म्हणून इथे आलेलो आहे. हा जो टोल आहे तो जिल्ह्याच्या मध्यभागी आहे आणि वैभववाडी, कणकवली, देवगड या 3 जिल्ह्यातनं येणाऱ्या लोकांना जे जिल्हा मुख्यालयामध्ये येतील त्यांना हा भुर्दंड बसणार आहे. जिल्ह्यामध्ये फिरण्यासाठी हा टोल नसला पाहिजे म्हणून हा टोल एकतर खारेपाटणच्या हद्दीवर न्या किंवा ह्या टोलला ज्या काही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या RTOला रजिस्टर्ड नोंदणीकृत जी वाहनं आहेत, सगळी जी प्रायव्हेट असतील किंवा माल वाहतुकीचे असतील, त्या सगळ्यांना माफी द्या, टोल मुक्ती द्या, अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत मुक्ती मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही थांबवणार नाही. आमचा या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे. निश्चितच हे सर्व जे होते हे टोल मुक्ती कृती समितीचे सदस्य होते. आपण पाहिलं की टोल मुक्त कृती समितीच्या वतीने हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. सर्वपक्षीय राजकीय मंडळींचा त्यांना पाठिंबा देखील आहे. कणकवली, ओसरगाव येथे हे जे आंदोलन सुरू आहे आणि हे घोषणा देखील देत आहे, आम्ही सिंधुदुर्गकर टोल भरणार नाही. टोल मुक्त कृती समिती सिंधुदुर्ग यांच्या वतीने हे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत राजकीय वातावरण, सगळे जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, हे देखील दाखल होत आहेत. तांत्रिक बिघाडामुळे हा टोल तात्पुरता देखील बंद झाला असला तरी पण हा टोल कायमस्वरूपी बंद व्हावा, सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती मिळावी अशी एकंदरीत यांची मागणी आहे. त्यामुळे जोपर्यंत लेखी आश्वासन आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण येथून हटणार नाही, अशी टोल मुक्त कृती समितीचे म्हणणे आहे. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. धडक दिली होती, काल इशारा देखील दिला होता टोल सुरू झाल्यावर आपण टोल सुरू देणार नाही. काय सांगतात? गेले वर्षभर आम्ही या टोलचा
आताच्या घडीला एक महत्वाची अपडेट आहे की तांत्रिक बिघाडामुळे ही टोल वसुली थोडीशी थांबवलेली आहे, पण तांत्रिक बिघाड दूर झाल्यानंतर संपल्यानंतर पुन्हा ही टोल वसुली सुरू करण्यात येईल. पण आता तुर्तसा ही टोल वसुली थांबवण्यात आलेली आहे आणि त्यांची तांत्रिक जे आहे ते दुरुस्ती सुद्धा सुरू आहे आणि एनएचच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की तांत्रिक बिघाड दूर झाल्यानंतर आपण ही सुरू करणार आहोत, त्यामुळे तुर्तसा ही टोल वसुली थांबवण्यात आली एवढं मात्र निश्चित. टोल वसुलीला सुरुवात करण्यात आली आहे. आज 14 जून रोजी सकाळी टोल वसुलीला सुरुवात झालेली आहे. आपण ह्या गाड्यांच्या रांगा पाहत आहात. पोलीस बंदोबस्तात ही टोल वसुली सुरू करण्यात आलेली आहे. आपण थेट लाईव्ह दृश्य पाहत आहोत ओसरगाव टोल नाक्यावरून. जी परिस्थिती नेमकी कशी आहे ती आपण दाखवत आहोत. येथे जी MH07 ची गाडी उभी आहे यांना देखील टोल घेतलं जात आहे. काय सांगताय तुमच्याकडून टोल वसूल तुमच्यामुळे अजून काय घेतला नाही सिंधुदुर्ग गाड्यातल्यांचा. निश्चितच अजून कुठल्या सिंधुदुर्ग पासिंगच्या गाड्यांना टोल घेतला नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे, पण गाड्या तर अडवल्या जात आहे आणि पुढे भविष्यात टोल घेण्याची शक्यता आहे. आपण ही थेट लाईव्ह दृश्य पाहता. सिंधुदुर्ग MH07 ची ही पासिंगची गाडी आहे, म्हणजे सिंधुदुर्गातली गाडी पासिंगची आहे. काय सांगण्यात आलं तुमचं? काय नाही, आता तुम्हाला फास्टॅग ऍक्टिव्ह करतो म्हणून सांगितलं त्यांनी. मग त्यानंतर आता जावा म्हणून सांगितलं. तुमच्याकडून टोल घेतलाय? नाही घेतलाय. फास्टॅग ऍक्टिव्ह करतो नंतर घेतो म्हणून सांगितलं. असं टोल बोलले. घेणार तुमच्याकडून? हा, घेणार नंतर. निश्चितच ही सिंधुदुर्ग पासिंगची गाडी होती आणि फास्टॅग ऍक्टिव्ह केल्यानंतर टोल घेणार असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आपण या गाड्यांच्या रांगा पाहत आणि पोलीस बंदोबस्तात ही टोल वसुली सुरू करण्यात आली आहे. सकाळी 8 वाजल्यापासून ह्या टोल नाक्यावर ही टोल वसुली सुरू करण्यात आली आहे. आपण ही कणकवलीपासून ते गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या रांगा आहेत. मोठ्या गाड्याच्या रांगा लागलेल्या आहेत. थेट लाईव्ह दृश्य आपण कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून दाखवत आहोत आपल्या प्रेक्षकांना. काय नेमकी परिस्थिती आहे टोल नाक्यावर. सर्व जे आहेत ते 7 ते 8 त्यांचे जे टेंट केबिन आहेत ते केबिन ऍक्टिव्हेट करण्यात आलेले आहेत. हे 2 केबिनवरून कणकवलीवरून गोव्याच्या दिशेने ह्या गाड्या येत आहेत. तशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूला आपण पाहत आहोत की ओरसवरून कणकवलीच्या दिशेने जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या देखील अडवल्या जात आहेत. त्यांच्याकडून देखील टोल वसुली सुरू करण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्त तगडा तैनात करण्यात आलेला आहे. कणकवली PI जाधव साहेब हे देखील इथे उपस्थित आहेत आणि RCB पटून देखील इथे उपस्थित आहेत. सर्वच अधिकारी, मंडळ अधिकारी असतील, त्यानंतर सर्व महसूल प्रशासन असेल, हे देखील इथे दाखल झालेलं आहे. आपण ही नेमकी परिस्थिती कशी आहे ती दाखवणार आहोत. ही जी नेमकी परिस्थिती कशी आहे ती दाखवणार आहोत. हे त्यांनी एक चार्ट लावलेला आहे. टेबल ऑन नंबर टोल प्लाझा किलोमीटर असं त्यांनी लिहिलेलं आहे. ओसरगाव, त्याच्यानंतर जीप, LP गाड्या असतील, ट्रक असतील, एक्सेल मोठ्या गाड्या असतील, ह्यांचे जे चार्जेस आहेत ते इथे दाखवण्यात आलेले आहेत त्यांनी. किती टोल सांगितलं आहे तुम्हाला? 190 ना भाई. 190. कुठून आलात तुम्ही? कणकवली. जाता सॉरी, कुडावरून आलोय. आता चाललोय देवगडला. तुम्ही सिंधुदुर्गातल्या? हो, सिंधुदुर्गात. गाडी दुसऱ्या पासिंगची आहे त्यामुळे गाडी दुसऱ्या पासिंगची आहे, पण सिंधुदुर्ग पासिंग केलेली आहे गाडी. तरी देखील टोल आकारण्यात आलेला आहे. तरी पण टोल आकारण्यात आला. यांचं म्हणणं आहे गाडी सिंधुदुर्ग पासिंगची आहे. गाडीचा नंबर फक्त दुसऱ्या स्टेट जिल्ह्यातला असल्याने टोल आकारण्यात आलेला आणि टोल जो आकारण्यात आल्याची पावती आम्हाला दाखवू शकता. ही जी पावती आहे एकंदरीत ही 95 रुपयाची पावती त्यांच्याकडून आकारण्यात आलेली आहे. आपण पाहतो की सिंधुदुर्ग रजिस्टर पासिंगची गाडी आहे तरी देखील त्यांच्याकडून टोल आकारण्यात आलेला आहे.
एक दुसरी सिंधुदुर्गची गाडी आहे. हे जे काम करणारे कर्मचारी आहेत ते हिंदी बोलत आहेत, म्हणजे स्थानिक तर दिसत नाही आहेत. एकंदरीत ही MH07 ची गाडी आहे. सर, आपल्याकडून टोल आकारण्यात आला आहे की नाही? 07 ची गाडी आपल्याकडून टोल आकारण्यात आला आहे काय? हो आला. काय सांगितलं आपल्याला? काय बोलले नाही कोण अजून काय फास्टॅग म्हणून कट झाला आमचा. निश्चितच हे 07 पासिंगची गाडी होती आणि त्यांच्याकडून फास्टॅग मधून कट होणार असं सांगितलं आहे. एकंदरीत परिस्थिती आपण पाहतो की जी ओरोसवरून कणकवलीच्या दिशेने जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांमधून देखील टोल आकारण्यात येणार आहे असं एकंदरीत दिसत आहे. खूप जी परिस्थिती आहे ती आपण पाहतो की लाईव्ह दृश्य आपण पाहतो. ह्या ज्या गाड्या आहेत त्या आता थांबवण्यात आलेल्या आहेत आणि काही त्रुटी आहेत ज्या टोल वसुलीसाठी त्रुटी देखील येत आहेत, कारण कालच त्यांनी चेकिंग केलं, पूर्णतः अजून चेकिंग सुरू आहे. पण पोलीस बंदोबस्त देखील इथे मोठा तैनात करण्यात आलेला आहे. आपण ही दृश्य पाहत आहात की पोलीस बंदोबस्त कशा पद्धतीने तैनात केलेला आहे. सकाळपासूनच पोलीस RCV प्लाटून असेल, स्थानिक पोलीस असेल, जिल्हा वाहतूक असेल आणि सर्व जे वाहतूक पोलीस आहे आणि अन्य पोलीस आहेत ते दाखल झालेले आहेत. येथे थोड्याच वेळात जी कृती समिती आहे, टोल मुक्ती कृती समिती आहे, ती दाखल होणार आहे. सर्व पक्षीय नेते हे देखील दाखल होणार आहेत आणि या टोल विरोधी टोलला विरोध करणार आहेत अशी एकंदरीत बातमी आपल्याला सांगण्यात आलेली आहे. काल त्यांनी जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये हे आपल्याला सांगितलं की आपला या टोलला विरोध असणार आहे. ही दृश्य आहेत ही लाईव्ह आपण दाखवत आहोत आपल्या प्रेक्षकांना कशा पद्धतीने या ज्या गाड्या अडवून ही टोल वसुली सुरू केली आहे. आणि थोड्याच वेळात कृती समिती आहे जी टोल मुक्त कृती समिती ही दाखल होईल इथे आणि त्यानंतर नेमकं कशा पद्धतीने नियोजन असेल ते आपल्याला समजेल. पण पोलीस बंदोबस्त मोठा तगडा तैनात करण्यात आलेला आहे. अतिरिक्त पोलीस हे अन्य तालुक्यातून देखील मागवण्यात आलेले आहेत. ही जी नेमकी परिस्थिती आहे ती दाखवत आहोत आपण. आजच टोल सुरू करण्यात आलेला आहे आणि मोठ्या गाड्या आहेत आणि ज्या छोट्या गाड्या आहेत त्यांची टोल वसुली सुरू झालेली आहे. ही गाडी MH07 पासिंग आहे तरी देखील टोल घेण्यात आलेला आहे असं एकंदरीत दिसत आहे. आपण या जे वाहतूक करणारे प्रवासी आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमका किती टोल आकारण्यात आलेला आहे, काय नेमकी परिस्थिती आहे. आपल्याकडून टोल आकारण्यात आलेला MH07 गाडी आहे तरी देखील काय सांगता? याबाबतीत आम्हाला खंतच वाटतं की आम्ही सिंधुदुर्गवासी आहोत. असं वाटतं की आमच्याकडून टोल घेऊ नये असं आम्हाला वाटतं. निश्चितच. नाही. कुठून कुठे आता तुम्ही? आम्ही कणकवलीवरूनच डेली डेली अपडाऊन करतो. ओके. हे ग्रस्त होते हे कणकवलीवरून ओरोसला डेली अपडाऊन करतात आणि त्यांच्याकडून देखील टोल आकारण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती इथली जी सिंधुदुर्गवासियांना टोल माफी मिळालेली नाही आहे आणि हा जो संपूर्ण दृश्य आहे ही लाईव्ह आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवत आहोत की टोल वसुली एकंदरीत सुरू झालेली आहे आणि ही टोल वसुली इथे सुरू झालेली असली तरी थोड्याच वेळात सिंधुदुर्गवासी आणि टोल मुक्त कृती समिती आणि सर्वपक्षीय नागरिक नेते असतील हे सगळे आता थोड्याच वेळात इथे धडक देतील आणि सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती मिळावी यासाठी प्रयत्न करतील. इथे कोरल असोसिएटचे अधिकारी देखील दाखल झालेले आहेत. MH07 ची गाडी आहे इथे. मगाशी MH07 ला टोल वसुली झाली आणि आता MH07 ला टोल वसुली केली नाही. नेमकं काय प्रकार आहे हे देखील जाणून घ्यावं लागणार आहे आपल्याला.
ही MH07 पासिंगची गाडी आहे, ती देखील येथे काही गाड्यांना सोडलंय, काही गाड्यांकडून टोल वसुली केली आहे. MH07 अशा पद्धतीची इथे परिस्थिती आपल्याला दिसत आहे. ही MH09 पासिंगची गाडी आहे. अजूनही या टोल नाक्याची जी तपासणी आहे, तांत्रिक अडचणी आहेत त्या दूर करून हा टोल नाका सुरू करण्यात येत आहे. कारण प्रत्यक्षात ही परिस्थिती आहे ही आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. ज्या गाड्यांना फास्टॅग लावलेले आहे ते ऑटोमॅटिकली रीड होत आहे, त्यांचे पैसे कटत आहेत. पण ज्या गाड्यांना फास्टॅग नसेल त्यांच्याकडून टोल वसुली करण्यात आलेली आहे. पण शासनाच्या नियमानुसार जर फास्टॅग नसेल तर अतिरिक्त डबल चार्ज घेण्यात येतो. त्यामुळे फास्टॅग लावणं हे देखील गरजेचं आहे. पण सध्याच्या परिस्थितीला कणकवलीमध्ये ही टोल वसुली ओसरगाव टोल नाक्यावर सुरू झालेली आहे आणि बरेच जण आता टोल भरत आहेत. पण आपल्या सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती मिळावी यासाठी सर्वजण प्रयत्न करत आहेत. आणि आता थोड्या वेळातच ही टोल मुक्त कृती समितीचे सर्व सदस्य असतील, त्यांचे सर्व मंडळी असतील, ही येथे धडक देणार आहेत. तसेच सर्वपक्षीय नेते, त्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, हे सर्व नेते देखील या टोलला विरोध करण्यासाठी येथे दाखल होतील आणि मोठ्या संख्येने इथे गर्दी होईल आणि टोलला विरोध करतील. आणि त्याचसाठी तगडा पोलीस बंदोबस्त येथील तैनात करण्यात आलेला आहे, जो अतिरिक्त तालुक्यातून देखील पोलीस बंदोबस्त मागवण्यात आलेला आहे. म्हणजे जिल्हा पोलीस असेल, स्थानिक पोलीस असतील, वाहतूक पोलीस असेल, जिल्हा नियोजनाची पोलीस आहे, सर्व पोलीस अधिकारी येथे दाखल झाले आहेत आणि टोल भरण्यासाठी देखील रांगा लागलेल्या आहेत. ही जी नेमकी परिस्थिती काय आहे ती आपण दाखवत आहोत. किती पोलीस आहेत तरी? या टोलवर सध्या पोलीस बंदोबस्त आहे आणि त्यामध्ये अधिकारी 5 ते 6, त्यानंतर 50 पोलीस कर्मचारी हे कार्यरत आहेत. तसेच होमगार्ड देखील आहेत. त्यामुळे बहुसंख्येने पोलीस बंदोबस्त येथे मोठा तैनात करण्यात आले. वाहतूक पोलीस देखील आहे, जिल्हा वाहतूक आहे, महामार्ग वाहतूक आहे, सर्वच पोलीस अधिकारी देखील ह्या टोल नाक्यावर आहेत आणि मोठ्या प्रमाणात ही टोल वसुली आजपासून खऱ्या अर्थाने सुरू झालेली आहे. काही स्थानिक नागरिकांचा याला विरोध आहे. बऱ्याच जणांनी सांगितलं की आपल्याला सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती मिळावी यासाठी आता काल ठरल्याप्रमाणे कृती समितीचे जे कार्यकर्ते आहेत थोड्याच वेळात तिथे धडक देतील आणि नंतर जी काय परिस्थिती आहे ती आपण दाखवणार आहोत कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून. पण सध्या एकंदरीत परिस्थिती आपल्याला दिसते आहे की टोल सकाळी 8 वाजल्यापासून सुरू करण्यात आलेला आहे आणि या टोल सुरू केल्यामुळेच सर्व सिंधुदुर्गवासियांना याचा फटका बसत आहे, जेणेकरून आपल्याला टोल मुक्ती मिळावी असं यांचं म्हणणं होतं. आणि त्यामुळे सध्याची ही परिस्थिती आपण दाखवत आहोत. गाड्यांच्या रांगलेल्या 07 पासिंगच्या काही गाड्या सोडल्यात, काही गाड्यांकडून टोल वसुली करण्यात येत आहे असं देखील आपण इथे सध्या प्रत्यक्षात पाहिलं. त्यामुळे ही जी परिस्थिती आहे ती नेमकी कशी आहे ती आपण सर्व प्रेक्षकांना दाखवत आहोत. आज सकाळची परिस्थिती आपण दाखवली. आपण माझ्या मागे पाहत आहात की कशा पद्धतीने ही जी टोल वसुली करत आहेत आणि आज सकाळी 8 वाजल्यापासून ही टोल वसुली सुरू करण्यात आलेली आहे. कणकवली येथे काल टोल मुक्त कृती समिती तशाच पद्धतीने
स्थानिक नागरिकांनी सर्वपक्षीय यांनी एक इशारा दिला होता की टोल सुरू करू देणार नाही, सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती मिळावी यासाठी आपण आंदोलन करणार. थोड्याच वेळात ते कार्यकर्ते असतील, नेते असतील, सर्वपक्षीय नेते असतील किंवा स्थानिक नागरिक असतील हे इथे दाखल होतील. त्यासाठी मोठा तगडा पोलीस बंदोबस्त मागवण्यात येत आलेला आहे. पण काही प्रमाणात काही जे MH07च्या गाड्या त्यांच्याकडे फास्टॅग लावलेलं नव्हतं म्हणून त्यांना सोडण्यात आलं. त्याच्यानंतर फास्टॅग लावल्यानंतर टोल वसुली होणार आहे पण टोल माफी मिळणार नाही सिंधुदुर्गवासियांना. त्यामुळे एकंदरीत नेमकी विदारक परिस्थिती थोड्या वेळाने काय असेल हे आपण सिंधुदुर्ग कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना दाखवत राहू. पण विरोधात काम करीत आहोत आणि आमचे सिंधुदुर्ग व्यापारी महासंघाचे धडक दिली होती. काल इशारा देखील दिला होता टोल सुरू झाल्यावर आपण टोल सुरू करणार देणार नाही. काय सांगता आज? गेले वर्षभर आम्ही या टोलच्या विरोधात काम करीत आहोत आणि आमचे सिंधुदुर्ग व्यापारी महासंघाचे ग्राहक, व्यापारी, सर्व होलसेल काम करणारे व्यापारी यांना जो त्रास होणार आहे या त्रासासाठी आम्ही हा बंदचा पुकार केलेला आहे. हा अरबी समुद्र आणि सह्याद्री याच्यामध्ये असलेला आपला जिल्हा आणि त्या जिल्ह्यात हा टोल निर्माण करण्यात आला आणि नेहमीच्या गरजेसाठी कामाला जाताना, शासकीय कामाला जाताना वकील असतील, डॉक्टर असतील त्यांना सुद्धा हा टोल भरावा लागणार आहे. आणि हा टोल 3 तालुक्याला म्हणजे वैभववाडी, कणकवली आणि देवगड या 3 तालुके आमचे प्रभावित होत आहेत आणि तेथील ग्राहक आणि व्यापारी सुद्धा होत आहेत, नागरिक होत आहेत. आणि यांचा सगळ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आणि हा टोल कायमचा रद्द करण्यासाठी माफी मिळावी म्हणून आम्ही हा बंद पुकारलेला आहे. आणि जोपर्यंत टोल बंदचं लेखी आश्वासन घेणार त्याच वेळी आम्ही उठू, नाहीतर उठणार नाही. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, खाली करा. आता तात्पुरता टोल बंद करण्यात तांत्रिक बिघाड झाल्यामुळे त्याबद्दल काय सांगता? तांत्रिक बिघाड कुठचा? आम्ही चालूच करायला देणार नाही. तांत्रिक बिघाडचं काय नाही, सगळे आमचे नेते मंडळी आली आता, आम्ही चालूच करायला देणार नाही. आणि हा ना आमच्या जिल्ह्याचे 2 भाग करणार आहे. हा खारेपाटणला न्या नाहीतर दुसरीकडे न्या, इथं नाही. आम्हाला आमच्या लोकल फिरायला सुद्धा टोल आम्ही देऊ शकत नाही, ही आमची मागणी आहे. तात्पुरता बंद करण्यात आलेला आहे. सिंधुदुर्गातल्या जवळपास 4-4.5 लाख लोकांना अडचणीत आणणारा आणि दैनंदिन कामकाजामध्ये अडथळा निर्माण करणारा हा ओसरगावचा टोल नाका आहे. आता अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या वर्षभरामध्ये प्रचंड पत्रव्यवहार, गाठी भेटी, मग राज्य सरकार असू दे किंवा केंद्र सरकार असू दे यांच्याकडे आम्ही केलेले आहेत. NHIचे जे कोल्हापूरचे उजाळेवाडीचे जे अधिकारी आहेत, पंधरकर साहेब आणि त्यांचे इतर सहकारी, आम्ही त्यांची सकाळपासून या ठिकाणी वाट बघतोय पण अद्यापर्यंत ते समोर आलेले नाहीयेत. कारण ज्या वेळेला आत्ताचा कोरल असोसिएटचा कंत्राटदार राहुल डांगे जे खास नागपूरवरनं इकडे आलेत राजस्थानच्या कंपनीच्या वतीने, त्यांना ज्यावेळी विचारलं तर ते म्हणतात ते NHIचे अधिकारी गायब झालेत. तर आमची मागणी आता हीच आहे की ज्या वेळेला NHIचे अधिकारी, PWD नॅशनल विभागाचे अधिकारी आणि जिल्हा प्रशासन ज्यावेळेला आता आमच्या समोर येऊन चर्चा करेल आणि लेखी स्वरूपात आम्हाला लिहून देईल की आजपासून हा ओसरगाव टोल नाका कायमस्वरूपी बंद करण्यात आलेला आहे किंवा MH07 नोंदणीकृत RTO रजिस्ट्रेशनच्या गाड्यांना इथं टोल मुक्ती मिळालेली आहे, त्यानंतरच आम्ही सगळे टोलमुक्त कृती समितीचे पदाधिकारी आणि सदस्य बाजूला होणार, अन्यथा हा एकही काउंटर चालू करायला देणार नाही अशी आमची ठाम भूमिका आहे. निश्चितच राष्ट्रवादीचे नेते सामंत देखील आहेत. काय सांगताय सामंत? आपण देखील पाठिंबा दिलाय. नाही, मुळात हा टोल हा जो घेतला जातोय हा सिंधुदुर्गावर एक प्रकारचा अन्यायच आहे अशी आमची सगळ्यांचीच भावना आहे. आज आम्ही आमच्या पक्षाची वस्त्र बाजूला ठेवून इकडे आलेलो आहे, ते लोकांसाठी आलेलो आहे इकडे. आम्हाला कुठल्या पक्षाचं याच्यात हे करायचं नाहीये, परंतु हा टोल हा बंद झाला पाहिजे. याचं कारण येण्या जाण्याचा हा रस्ता दररोजच्या अनेक लोकांचा आहे. कुठेतरी त्या लोकांवर आपण अन्याय करतो एवढी लाज तरी या लोकांनी बाळगायला पाहिजे होती. आमची प्रमुख मागणी ही आहे की हा टोल एकतर खारेपाटणला तुम्ही घेऊन जा, जिल्ह्याच्या वेशीवर तुम्ही नेलात तरी हरकत नाही. टोल देण्याला कोणाचा विरोध नाहीये, पण दररोजचा लोकांचा जो त्रास आहे तो वाचावा अशी आमची इच्छा आहे आणि याच्यासाठी आमचं हे आंदोलन आणि आमचा संपूर्ण पाठिंबा या आंदोलनाला आहे. काँग्रेसचा देखील पाठिंबा आहे. काय? मी इथे जो आलेलो आहे, जो जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून नाही आलो तर कृती समितीचा एक सदस्य म्हणून इथे आलेलो आहे. हा जो टोल आहे तो जिल्ह्याच्या मध्यभागी आहे आणि वैभववाडी, कणकवली, देवगड या 3 जिल्ह्यातनं येणाऱ्या लोकांना
जे जिल्हा मुख्यालयामध्ये येतील त्यांना हा भुर्दंड बसणार आहे. जिल्ह्यामध्ये फिरण्यासाठी हा टोल नसला पाहिजे, म्हणून हा टोल एकतर खारेपाटणच्या हद्दीवर न्या किंवा ह्या टोलला ज्या काही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरटीओला रजिस्टर्ड नोंदणीकृत जी वाहनं आहेत सगळी जी प्रायव्हेट असतील किंवा माल वाहतुकीचे असतील त्या सगळ्यांना माफी द्या, टोल मुक्ती द्या अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत मुक्ती मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही थांबवणार नाही. आमचा या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे. निश्चितच हे सर्व जे होते हे टोल मुक्ती कृती समितीचे सदस्य होते. आपण पाहिलं की टोल मुक्त कृती समितीच्या वतीने हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. सर्वपक्षीय राजकीय मंडळींचा यांना पाठिंबा देखील आहे. कणकवली ओसरगाव येथे हे जे आंदोलन सुरू आहे आणि हे घोषणा देखील देत आहे, आम्ही सिंधुदुर्गकर टोल भरणार नाही. टोल मुक्त कृती समिती सिंधुदुर्ग यांच्या वतीने हे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत राजकीय वातावरण सगळे जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, हे देखील इथे दाखल होत आहेत. तांत्रिक बिघाडामुळे हा टोल तात्पुरता देखील बंद झाला असला तरी पण हा टोल कायमस्वरूपी बंद व्हावा, सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती मिळावी अशी एकंदरीत यांची मागणी आहे. त्यामुळे जोपर्यंत लेखी आश्वासन आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण येथून हटणार नाही अशी टोल मुक्त कृती समितीचे म्हणणे आहे. उमेश बुचडे, कोकण कंपनी बोलली, त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत स्थानिकांचे प्रश्न मिटत नाहीत तोपर्यंत त्या ठिकाणी हा टोल आपण सुरू करणार नाही, कारण हायवेचं 80% काम त्या ठिकाणी अपूर्ण आहे. जमिनीचा अजूनही लोकांना त्या ठिकाणी मोबदला मिळालेला नाही. आजही ज्या इमारती बघतायत आपण त्या सुद्धा अनधिकृत आहेत, त्यांचे सुद्धा शेतीचे मालकांचे पैसे मिळाले नाहीत. असे अनेक प्रश्न प्रलंबित आहे आणि टोल जो घाट घातला जातो त्याच्या मागे आर्थिक गणित आहे. 6 लाख रुपये टोल त्या ठिकाणी सरकार जमा करणार आहे आणि जवळजवळ 11 लाख रुपये या टोलवर त्या ठिकाणी वसूल होणार आहेत. दिवसाला 4 ते 5 लाख रुपयाचा भ्रष्टाचार हा या टोलच्या माध्यमातून आणि जिल्ह्याच्या जनतेची लूट त्या ठिकाणी होणार. आमदार साहेब, काय आश्वासन दिलं टोल अधिकाऱ्यांनी? खरं तर गेल्या 2 महिन्यापूर्वी नॅशनल हायवेचे अधिकारी दिल्लीचे आणि या विभागाचे बांधकाम मंत्री आणि आम्ही सगळे कोकणातील आमदार एकत्र या संदर्भात बसलो होतो आणि त्या बैठकीमध्ये आम्ही अशी मागणी केली होती कोकणातल्या आमदारांनी की जोपर्यंत मुंबई गोवा पूर्ण रस्ता होत नाही, या रस्त्याचं नाव काय आहे की मुंबई गोवा, झारा पात्रादेवीपासून इंदापूरपर्यंत, आणि हा आता फक्त पॅचमध्ये रस्ता पूर्ण झालेला आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला 95% रस्ता पूर्ण झाला आहे, परंतु ज्या रस्त्याचं अस्तित्व झारा ते इंदापूर आहे, हा जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत आमच्या लोकांनी जमीन लवकर दिल्या, आमच्या जिल्ह्यातलं काम लवकर झालं म्हणून आमच्यावर अन्याय नको. हा रस्ता जो पूर्ण होईल, संपूर्ण देशामध्ये जी परिस्थिती आहे त्याप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ही परिस्थिती होणार आहे आणि त्यामुळे पूर्ण रस्ता झाल्यानंतर आपण या संदर्भात विचार करूया. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कृती समितीने सुद्धा की सिंधुदुर्ग जिल्ह्यातला क्षेत्रफळ छोटं एकदम आहे. आज आपण बघितलं असाल की हा 20 किलोमीटरमध्येच म्हणजे कणकवलीपासून कुडाळमध्ये 20 किलोमीटरच्या अंतरामध्येच दररोज लोक येतात, त्या लोकांना त्रास हे करावं लागतात आणि त्यामुळे हा टोलला संपूर्ण सिंधुदुर्गवासियांचा विरोध आहे. परंतु दुर्दैवाने हा टोलच्या ठेकेदारीसाठी भांडणं सुरू आहेत की असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. कारण एखादी कंपनी घेते आणि त्या कंपनीला जेव्हा सुरू करतो तेव्हा दुसरी कंपनी या ठिकाणी येते आणि त्यामुळे दररोज म्हणजे जवळजवळ 5 ते 6 वेळा झाले की टोल सुरू होणार आहे. म्हणजे लोकांचा अंदाज घेतात की काय, परंतु लोकांचा अंदाज घेणार नाही तर हा टोल नाका जर जबरदस्तीने सुरू केला तर निश्चितपणे आमच्यावर केसी झाल्यात, कोर्ट झाल्यात, तरी लाठी झाल्यात, तरी हा जोपर्यंत लोकांनी एकत्र बसून हा निर्णय होत नाही, मुंबई इंदापूरपासून हा रस्ता पूर्ण सुरू होते तोपर्यंत हा टोल आम्ही चालू करू देणार नाही, हा इशारा या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर जे आता अधिकारी आहेत त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही पुन्हा तारीख डिक्लेअर करू नका. आणि एक माणूस, खरं तर हे आंदोलन लोकांनी हातात घेतलेलं आहे. आज आम्ही याच्या आधी सुद्धा लोक या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यामुळे हे आंदोलन आता पोलिसांनी सुद्धा, या प्रशासनाने सुद्धा, पोलीस प्रशासनाने सुद्धा यांना त्यासोबत सक्त सूचना देण्याचे इशारा सुद्धा आम्ही त्यांना देणार आहोत की उद्या कोणती कंपनीचा एक माणूस येईल आणि टोल सुरू करतो म्हणून. आणि त्यामुळे ह्या टोलला आमचा पूर्ण विरोध आहे. काही लोक आत्ताच मी व्हॉट्सअपला बघितलं सोशल मीडियाला की काही लोकांनी टोल थांबल्याबद्दल अभिनंदन केलंय, तसा काही लोकांनी लंडनवरून बसून प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि हे लोकांवर धुळस्फेक टाकण्याचं काम आहे. कारण सकाळीच मला आता इथे आल्यानंतर कळलं की सकाळी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळशेकर आहेत, यांनी स्वतः सांगितलं की मला टोल भरायचा आहे, मला वाट करून द्या. म्हणजे ही कुठेतरी दुपट्टी भूमिका भाजपच्या लोकांची आहे की असा प्रश्न आमच्या या ठिकाणी होतोय. आणि त्यामुळे या टोलला कोणचा सपोर्ट आहे, कोणचा विरोध आहे पेक्षा आमच्या सिंधुदुर्गवासियांचा ठाम विरोध आहे, एवढं मात्र नक्की आहे. आमदार साहेब, आमदार नितेश राणे यांनी आता काही वेळापूर्वी माहिती दिली आहे की आपण टोल एजन्सीची कंपनीची चर्चा केली आणि टोल अन्यायकारक टोल वसुली होऊ देणार नाही असं त्यांनी शब्द दिलाय. त्यांचा ह्या टोल कंपनीकडनं दुसऱ्या टोल कंपनीसाठी हा टोल घेण्यासाठीच काहीतरी उठाठेव त्यांची चालू आहे. खरं तर आपण बघितलं असाल की आता ज्या
आमदार नितेश राणे माझ्या माहितीप्रमाणे लंडनवरून त्यांनी ती प्रतिक्रिया दिलेली आहे. आज आपण ज्या टोलच्या अधिकाऱ्यांनी कृती समितीच्या लोकांना सांगितलंय की जी व्यवस्था झाली नसल्यामुळे आम्ही टोल बंद करतोय, म्हणजे लोकांचा विरोध असल्यामुळे आज आपण या ठिकाणी परिस्थिती वरनं कुठलंही पत्र त्यांना आणलं नाही. माझी नितेश राणेंना आणि जठारांना विनंती आहे की तुम्ही तसं पत्र आणा आणि या टोलच्या अधिकाऱ्यांना तसं पत्र द्यायला सांगा. असं लेखी कुठलं पत्र देत नाहीत. हे आहेत लंडनला आणि लोक आहेत रस्त्यावर, आणि लोकांनी रस्त्यावर असलेल्या लोकांनी खरं तर आंदोलन रस्त्यावर केल्यामुळे हा टोल बंद केला आहे आणि त्याचं श्रेय हे कृती समितीला जातंय असं आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलं असेल. धन्यवाद. हे होते आमदार वैभव नाईक यांनी सांगितलेलं आहे की टोल मुक्त कृती समिती आणि रस्त्यावर उतरलेल्या नागरिकांमुळेच हा टोल आता तात्पुरता बंद करण्यात आलेला आहे. त्यानंतर ही जी सर्वपक्षीय आपण असो, जर समजा हे टोल मुक्त कृती समितीच्या वतीने किंवा सर्व पक्षांना जर सांगितलं गेलं की आपण हा टोल सिंधुदुर्गवासियांना घेणार नाही तरच आम्ही येथून हटू, अन्यथा आम्हाला म्हणजे आम्हाला तर आम्ही माघार घेणार नाही, आणि जर समजा तुम्ही जबरदस्ती केला तर आम्ही केसेस आणि आंदोलन करण्यासाठी सज्ज आहोत असं देखील सांगितलं. तसेच आमदार नितेश राणे यांच्यावर देखील यांनी ट्विट केल्यावर त्यांनी देखील भाष्य केलेलं आहे की लंडनमध्ये बसून त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे तसं वक्तव्य न करता स्थानिक नागरिक रस्त्यावर उतरत आहे आणि रस्त्यावरची लढाई त्यांनी करावी असं देखील आमदार वैभव नाईक यांनी सांगितलेलं आहे. तिकडे लांबून बसून तुम्ही ट्विट करता आणि एक नेते भाजपचे आहे ते सांगतात की टोल आम्ही भरणार आहोत आणि दुसरे नेते सांगतात की टोल आम्ही भरणार नाही. त्यामुळे दुटप्पी भूमिका देखील या भाजपच्या कार्यकर्त्यांकडून अधिकाऱ्यांकडून किंवा नेत्यांकडून सांगण्यात येते. त्यामुळे एकंदरीत काय नेमकी भूमिका आहे ती त्यांनी स्पष्ट करावी असं देखील आमदार वैभव नाईक म्हणालेलं आहे. त्यामुळे सध्याची परिस्थिती आपण पाहतो आहोत की सर्वच राजकीय नेते हे आता इथे उपस्थित होत आहेत आणि टोलला विरोध करत आहेत. तांत्रिक बिघाडामुळे जरी टोल बंद करण्यात आला असला तरी लेखी आश्वासन आम्हाला द्या, नंतरच आम्ही टोल इथून हटू असं त्यांना सगळ्यांना सांगत आहेत. त्यामुळे आपण पाहत राहा कोकण साथ लाईव्ह, प्रत्येक अपडेट या टोल नाक्यावर आपण देतच राहू. पत्रकारांशी आताच कंपनी बोलली, त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत स्थानिकांचे प्रश्न मिटत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी हा टोल आपण सुरू करणार नाही, कारण हायवेचं 80% काम त्या ठिकाणी अपूर्ण आहे. जमिनीचा अजूनही लोकांना त्या ठिकाणी मोबदला मिळालेला नाही. आजही ज्या इमारती बघतायत आपण त्या सुद्धा अनधिकृत आहेत, त्यांचे सुद्धा शेतीचे मालकांचे पैसे मिळाले नाहीत. असे अनेक प्रश्न प्रलंबित आहे आणि टोल जो घाट घातला जातो त्याच्या मागे आर्थिक गणित आहे. 6 लाख रुपये टोल त्या ठिकाणी सरकार जमा करणार आहे आणि जवळजवळ 11 लाख रुपये या टोलवर त्या ठिकाणी वसूल होणार आहेत. दिवसाला 4 ते 5 लाख रुपयाचा भ्रष्टाचार हा या टोलच्या माध्यमातून आणि जिल्ह्याच्या जनतेची लूट त्या ठिकाणी होणार. काय आश्वासन दिलं टोल अधिकाऱ्यांनी? खरं तर गेल्या 2 महिन्यापूर्वी नॅशनल हायवेचे अधिकारी दिल्लीचे आणि या विभागाचे बांधकाम मंत्री आणि आम्ही सगळे कोकणातील आमदार एकत्र या संदर्भात बसलो होतो आणि त्या बैठकीमध्ये आम्ही अशी मागणी केली होती कोकणातल्या आमदारांनी की जोपर्यंत मुंबई गोवा पूर्ण रस्ता होत नाही, या रस्त्याचं नाव काय आहे की मुंबई गोवा झारापासून पात्रादेवीपासून इंदापूरपर्यंत, आणि हा आता फक्त पॅचमध्ये रस्ता पूर्ण झालेला आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला 95% रस्ता पूर्ण झाला आहे, परंतु ज्या रस्त्याचं अस्तित्व झारा ते इंदापूर आहे हा जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या लोकांनी जमीन लवकर दिल्या, आमच्या जिल्ह्यातलं काम लवकर झालं म्हणून आमच्यावर अन्याय नको. हा रस्ता जो पूर्ण होईल, संपूर्ण देशामध्ये जी परिस्थिती आहे त्याप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ही परिस्थिती होणार आहे आणि त्यामुळे पूर्ण रस्ता झाल्यानंतर आपण या संदर्भात विचार करूया. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कृती समितीने सुद्धा की सिंधुदुर्ग जिल्ह्यातला क्षेत्रफळ छोटं एकदम आहे. आज आपण बघितलं असाल की हा 20 किलोमीटरमध्येच म्हणजे कणकोलीपासून कुडाळमध्ये 20 किलोमीटरच्या अंतरामध्येच दररोज लोक येतात. त्या लोकांना त्रास हे करावं लागतात आणि त्यामुळे हा टोलला संपूर्ण सिंधुदुर्गवासियांचा विरोध आहे. परंतु दुर्दैवाने हा टोलवर
टोलच्या ठेकेदारीसाठी भांडणं सुरू आहेत की कसा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. कारण एखादी कंपनी घेते आणि त्या कंपनीला जेव्हा सुरू करतो तेव्हा दुसरी कंपनी या ठिकाणी येते आणि त्यामुळे दररोज म्हणजे जवळजवळ 5 ते 6 वेळा झाले की टोल सुरू होणार आहे. म्हणजे लोकांचा अंदाज घेतात की काय, परंतु लोकांचा अंदाज घेणार नाही तर हा टोल नाका जर जबरदस्तीने सुरू केला तर निश्चितपणे आमच्यावर केसी झाल्यात, कोर्ट झाल्यात, तरी लाठी झाल्यात, तरी हा जोपर्यंत लोकांनी एकत्र बसून हा निर्णय होत नाही, मुंबई इंदापूर पासून हा रस्ता पूर्ण सुरू होते तोपर्यंत हा टोल आम्ही चालू करू देणार नाही, हा इशारा या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर जे आता अधिकारी आहेत त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही पुन्हा तारीख डिक्लेअर करू नका. आणि एक माणूस, खरं तर हे आंदोलन लोकांनी हातात घेतलेलं आहे. आज आम्ही याच्या आधी सुद्धा लोक या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यामुळे हे आंदोलन आता पोलिसांनी सुद्धा, या प्रशासनाने सुद्धा, पोलीस प्रशासनाने सुद्धा यांना त्यासोबत सक्त सूचना देण्याचे इशारा सुद्धा आम्ही त्यांना देणार आहोत की उद्या कोणतरी कंपनीचा एक माणूस येईल आणि टोल सुरू करतो म्हणून. आणि त्यामुळे ह्या टोलला आमचा पूर्ण विरोध आहे. काही लोक आत्ताच मी व्हॉट्सअपला बघितलं, सोशल मीडियाला, की काही लोकांनी टोल थांबल्याबद्दल अभिनंदन केलंय. तसा काही लोकांनी लंडनवरून बसून प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि हे लोकांवर धुळस्फे फेकण्याचं काम आहे. कारण सकाळीच मला आता इथे आल्यानंतर कळलं की सकाळी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळशेकर आहेत, यांनी स्वतः सांगितलं की मला टोल भरायचा आहे, मला वाट करून द्या. म्हणजे ही कुठेतरी दुपट्टी भूमिका भाजपच्या लोकांची आहे की असा प्रश्न आमच्या या ठिकाणी होतोय. आणि त्यामुळे या टोलला कोणचा सपोर्ट आहे, कोणचा विरोध आहे, पेक्षा आमच्या सिंधुदुर्गवासियांचा ठाम विरोध आहे, एवढं मात्र नक्की आहे. आमदार साहेब, आमदार नितेश राणे यांनी आता काही वेळापूर्वी माहिती दिली आहे की आपण टोल एजन्सीची कंपनीची चर्चा केली आणि टोल अन्यायकारक टोल वसुली होऊ देणार नाही असं त्यांनी शब्द दिलाय. त्यांचा ह्या टोल कंपनीकडनं दुसऱ्या टोल कंपनीसाठी हा टोल घेण्यासाठीच काहीतरी उठाठेव त्यांची चालू आहे. खरं तर आपण बघितलं असाल की आता ज्या आमदार नितेश राणे, माझ्या माहितीप्रमाणे लंडनवरून त्यांनी ती प्रतिक्रिया दिलेली आहे. आज आपण ज्या टोलच्या अधिकाऱ्यांनी कृती समितीच्या लोकांना सांगितलंय की जी व्यवस्था झाली नसल्यामुळे आम्ही टोल बंद करतोय. म्हणजे लोकांचा विरोध असल्यामुळे आज आपण या ठिकाणी परिस्थिती, वरनं कुठलंही पत्र त्यांना आणलं नाही. माझी नितेश राणेंना आणि जठारांना विनंती आहे की तुम्ही तसं पत्र आणा आणि या टोलच्या अधिकाऱ्यांना तसं पत्र द्यायला सांगा. असं लेखी कुठलं पत्र देत नाहीत. हे आहेत लंडनला आणि लोक आहेत रस्त्यावर, आणि लोकांनी रस्त्यावर असलेल्या लोकांनी खरं तर आंदोलन रस्त्यावर केल्यामुळे हा टोल बंद केला आहे आणि त्याचं श्रेय हे कृती समितीला जातंय असं आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलं असेल. धन्यवाद. हे होते आमदार वैभव नाईक यांनी सांगितलेलं आहे की टोल मुक्त कृती समिती आणि रस्त्यावर उतरलेल्या नागरिकांमुळेच हा टोल आता तात्पुरता बंद करण्यात आलेला आहे. त्यानंतर ही जी सर्वपक्षीय आपण असो, जर समजा हे टोल मुक्त कृती समितीच्या वतीने किंवा सर्व पक्षीयांना जर सांगितलं गेलं की आपण हा टोल सिंधुदुर्गवासियांना घेणार नाही तरच आम्ही येथून हटू, अन्यथा आम्हाला म्हणजे आम्हाला तर आम्ही माघार घेणार नाही आणि जर समजा तुम्ही जबरदस्ती केला तर आम्ही केसेस आणि आंदोलन करण्यासाठी सज्ज आहोत असं देखील सांगितलं. तसेच आमदार नितेश राणे यांच्यावर देखील यांनी ट्विट केल्यावर त्यांनी देखील भाष्य केलेलं आहे की लंडनमध्ये बसून त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे तसं वक्तव्य न करता स्थानिक नागरिक रस्त्यावर उतरत आहे आणि रस्त्यावरची लढाई त्यांनी करावी असं देखील आमदार वैभव नाईक यांनी सांगितलेलं आहे. तिकडे लांबून बसून तुम्ही ट्विट करता आणि एक नेते भाजपचे आहे ते सांगतात की टोल आम्ही भरणार आहोत आणि दुसरे नेते सांगतात की टोल आम्ही भरणार नाही. त्यामुळे दुटप्पी भूमिका देखील या भाजपच्या कार्यकर्त्यांकडून अधिकाऱ्यांकडून किंवा नेत्यांकडून सांगण्यात येते. त्यामुळे एकंदरीत काय नेमकी भूमिका आहे ती त्यांनी स्पष्ट करावी असं देखील आमदार वैभव नाईक म्हणालेलं आहे. त्यामुळे सध्याची परिस्थिती आपण पाहत आहोत की सर्वच राजकीय नेते हे आता इथे उपस्थित होत आहेत आणि टोलला विरोध करत आहेत. तांत्रिक बिघाडामुळे जरी टोल बंद करण्यात आला असला तरी लेखी आश्वासन आम्हाला द्या, नंतरच आम्ही टोल इथून हटू असं त्यांना सगळ्यांना सांगत आहेत. आम्हाला फक्त तो रस्ता क्लिअर पाहिजे, ओपन पाहिजे सगळा. काय झालं नेमकं, काय विषय टोल विषय म्हणजे टोल घ्यायचाच नाही. जोपर्यंत रस्ता गोवा मुंबई रस्ता तयार होत नाही तोपर्यंत टोल घ्यायचाच नाही. आता तुमच्याकडून किती टोल घेण्यात आलेला आहे? आता माझं घेतलेलं नाही त्यांनी. फास्टॅग कट नाही झालं माझं. फास्टॅग कट नाही झालेलं आहे. नेमकं काय म्हणणं आहे तुमचं? म्हणणं काय म्हणजे टोल जोपर्यंत रस्ता गोवा मुंबई रस्ता चालू होत नाही तोपर्यंत टोल बंद. कुठलं नाव काय आपलं? माझं नाव संतोष. थँक्यू. ओसरगावचा टोल नाका जोपर्यंत 100% नुकसान भरपाई जमीन मालकांना मिळत नाही, जे काही विषय आजही प्रांताधिकारी कणकवलीकडे प्रलंबित आहेत, त्याचबरोबर जिल्हावासियांना
टोल मुक्तीशिवाय टोल सुरू होणारच नाही ही आमच्या सगळ्यांचीच भूमिका आहे आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहोत. टोलच्या आजूबाजूला शौचालय बांधणं, अन्न सुविधा बांधणं हेही झालेलं नाही आहे. म्हणून जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध होत नाही, सगळ्या गोष्टी मान्य होत नाही, तोपर्यंत कोणालाही आम्ही टोल सुरू व्हायला देणार नाही. मी संबंधित अधिकारी असो, केंद्र सरकारचे प्रतिनिधी असो, त्या सगळ्यांचे मी बोललेलो आहे आणि त्यांना आपली सगळ्यांची स्पष्ट भूमिका ही मी सांगून टाकलेली आहे. म्हणून जिल्हावासियांनी चिंता करू नये. जोपर्यंत आपल्याला टोल मुक्ती मिळत नाही आणि अन्य विषय सुटत नाही, तोपर्यंत टोल सुरू होणार नाही. धडक दिली होती, काल इशारा देखील दिला होता टोल सुरू झाल्यावर आपण टोल सुरू देणार नाही. काय सांगता? गेले वर्षभर आम्ही या टोलच्या विरोधात काम करीत आहोत आणि आमचे सिंधुदुर्ग व्यापारी महासंघाचे ग्राहक, व्यापारी, सर्व होलसेल काम करणारे व्यापारी यांना जो त्रास होणार आहे, या त्रासासाठी आम्ही हा बंदचा पुकार केलेला आहे. हा अरबी समुद्र आणि सह्याद्री याच्यामध्ये असलेला आपला जिल्हा आणि त्या जिल्ह्यात हा टोल निर्माण करण्यात आला आणि नेहमीच्या गरजेसाठी कामाला जाताना, शासकीय कामाला जाताना वकील असतील, डॉक्टर असतील, त्यांना सुद्धा हा टोल भरावा लागणार आहे. आणि हा टोल 3 तालुक्याला म्हणजे वैभववाडी, कणकवली आणि देवगड या 3 तालुके आमचे प्रभावित होत आहेत आणि तेथील ग्राहक आणि व्यापारी सुद्धा होत आहेत, नागरिक होत आहेत. आणि यांचा सगळ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आणि हा टोल कायमचा रद्द करण्यासाठी माफी मिळावी म्हणून आम्ही हा बंद पुकारलेला आहे. आणि जोपर्यंत टोल बंदचं लेखी आश्वासन घेणार त्याच वेळी आम्ही उठू, नाहीतर उठणार नाही. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, खाली करा. आता तात्पुरता टोल बंद करण्यात तांत्रिक बिघाड झाल्यामुळे त्याबद्दल काय सांगता? तांत्रिक बिघाड कुठचा? आम्ही चालूच करायला देणार नाही. तांत्रिक बिघाडचं काय नाही, सगळे आमचे नेते मंडळी आली, आता आम्ही चालूच करायला देणार नाही. आणि हा ना आमच्या जिल्ह्याचे 2 भाग करणार आहे. हा खारेपाटणला न्या, नाहीतर दुसरीकडे न्या, इथं नाही. आम्हाला आमच्या लोकल फिरायला सुद्धा टोल आम्ही देऊ शकत नाही, ही आमची मागणी आहे. बंद करण्यात आलेला आहे. सिंधुदुर्गातल्या जवळपास 4-4.5 लाख लोकांना अडचणीत आणणारा आणि दैनंदिन कामकाजामध्ये अडथळा निर्माण करणारा हा ओसरगावचा टोल नाका आहे. आता अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या वर्षभरामध्ये प्रचंड पत्रव्यवहार, गाठी भेटी, मग राज्य सरकार असू दे किंवा केंद्र सरकार असू दे यांच्याकडे आम्ही केलेले आहेत. NHIचे जे कोल्हापूरचे उजाळेवाडीचे जे अधिकारी आहेत, पंधरकर साहेब आणि त्यांचे इतर सहकारी, आम्ही त्यांची सकाळपासून या ठिकाणी वाट बघतोय, पण अद्यापर्यंत ते समोर आलेले नाहीयेत. कारण ज्या वेळेला आत्ताचा कोरल असोसिएटचा कंत्राटदार राहुल डांगे जे खास नागपूरवरनं इकडे आलेत राजस्थानच्या कंपनीच्या वतीने, त्यांना ज्यावेळी विचारलं तर ते म्हणतात ते NHIचे अधिकारी गायब झालेत. तर आमची मागणी आता हीच आहे की ज्या वेळेला NHIचे अधिकारी, PWD नॅशनल विभागाचे अधिकारी आणि जिल्हा प्रशासन ज्यावेळेला आता आमच्या समोर येऊन चर्चा करेल आणि लेखी स्वरूपात आम्हाला लिहून देईल की आजपासून हा ओसरगाव टोल नाका कायमस्वरूपी बंद करण्यात आलेला आहे किंवा MH07 नोंदणीकृत RTO रजिस्ट्रेशनच्या गाड्यांना इथं टोल मुक्ती मिळालेली आहे, त्यानंतरच आम्ही सगळे टोलमुक्त कृती समितीचे पदाधिकारी आणि सदस्य बाजूला होणार, अन्यथा हा एकही काउंटर चालू करायला देणार नाही, अशी आमची ठाम भूमिका आहे. निश्चितच राष्ट्रवादीचे नेते सामंत देखील आहेत. काय सांगताय सामंत? आपण देखील पाठिंबा दिलेला आहे. नाही, मुळात हा टोल हा जो घेतला जातोय हा सिंधुदुर्गावर एक प्रकारचा अन्यायच आहे, अशी आमची सगळ्यांचीच भावना आहे. आज आम्ही आमच्या पक्षाची वस्त्र बाजूला ठेवून इकडे आलेलो आहे, ते लोकांसाठी आलेलो आहे इकडे. आम्हाला कुठल्या पक्षाचं याच्यात हे करायचं नाहीये, परंतु हा टोल हा बंद झाला पाहिजे. याचं कारण येण्या जाण्याचा हा रस्ता दररोजच्या अनेक लोकांचा आहे. कुठेतरी त्या लोकांवर आपण अन्याय करतो, एवढी लाज तरी या लोकांनी बाळगायला पाहिजे होती. आमची प्रमुख मागणी ही आहे की हा टोल एकतर खारेपाटणला तुम्ही घेऊन जा, जिल्ह्याच्या वेशीवर तुम्ही नेलात तरी हरकत नाही. टोल देण्याला कोणाचा विरोध नाहीये, पण दररोजचा लोकांचा जो त्रास आहे तो वाचावा अशी आमची इच्छा आहे आणि याच्यासाठी आमचं हे आंदोलन आणि आमचं संपूर्ण पाठिंबा या आंदोलनाला आहे. काँग्रेसचा देखील पाठिंबा आहे.
मी इथे जो आलेलो आहे जो जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून नाही आलो तर कृती समितीचा एक सदस्य म्हणून इथे आलेलो आहे. हा जो टोल आहे तो जिल्ह्याच्या मध्यभागी आहे आणि वैभववाडी, कणकवली, देवगड या तिन्ही जिल्ह्यातनं येणाऱ्या लोकांना जे जिल्हा मुख्यालयामध्ये येतील त्यांना हा भुर्दंड बसणार आहे. जिल्ह्यामध्ये फिरण्यासाठी हा टोल नसला पाहिजे म्हणून हा टोल एकतर खारेपाटणच्या हद्दीवर न्या किंवा ह्या टोलला ज्या काही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरटीओला रजिस्टर्ड नोंदणीकृत जी वाहनं आहेत सगळी जी प्रायव्हेट असतील किंवा माल वाहतुकीचे असतील त्या सगळ्यांना माफी द्या, टोल मुक्ती द्या अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत मुक्ती मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही थांबवणार नाही. आमचा या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे. निश्चितच हे सर्व जे होते हे टोल मुक्ती कृती समितीचे सदस्य होते. आपण पाहिलं की टोल मुक्त कृती समितीच्या वतीने हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. सर्वपक्षीय राजकीय मंडळींचा यांना पाठिंबा देखील आहे. कणकवली ओसरगाव येथे हे जे आंदोलन सुरू आहे आणि हे घोषणा देखील देत आहे आम्ही सिंधुदुर्गकर टोल भरणार नाही. टोल मुक्त कृती समिती सिंधुदुर्ग यांच्या वतीने हे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत राजकीय वातावरण सगळे जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत हे देखील इथे दाखल होत आहेत. तांत्रिक बिघाडामुळे हा टोल तात्पुरता देखील बंद झाला असला तरी पण हा टोल कायमस्वरूपी बंद व्हावा, सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती मिळावी अशी एकंदरीत यांची मागणी आहे. त्यामुळे जोपर्यंत लेखी आश्वासन आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण येथून हटणार नाही अशी टोल मुक्त कृती समितीचे म्हणणे आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. पत्रकारांशी आताच कंपनी बोलली. त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत स्थानिकांचे प्रश्न मिटत नाहीत तोपर्यंत त्या ठिकाणी हा टोल आपण सुरू करणार नाही. कारण हायवेचं 80% काम त्या ठिकाणी अपूर्ण आहे. जमिनीचा अजूनही लोकांना त्या ठिकाणी मोबदला मिळालेला नाही. आजही ज्या इमारती बघतायत आपण त्या सुद्धा अनधिकृत आहेत. त्यांचे सुद्धा शेतीचे मालकांचे पैसे मिळाले नाहीत. असे अनेक प्रश्न प्रलंबित आहे आणि टोल जो घाट घातला जातो त्याच्या मागे आर्थिक गणित आहे. 6 लाख रुपये टोल त्या ठिकाणी सरकार जमा करणार आहे आणि जवळजवळ 11 लाख रुपये या टोलवर त्या ठिकाणी वसूल होणार आहेत. दिवसाला 4 ते 5 लाख रुपयाचा भ्रष्टाचार हा या टोलच्या माध्यमातून आणि जिल्ह्याच्या जनतेची लूट त्या ठिकाणी होणार. काय आश्वासन दिलं टोल अधिकाऱ्यांनी? खरं तर गेल्या 2 महिन्यापूर्वी नॅशनल हायवेचे अधिकारी दिल्लीचे आणि या विभागाचे बांधकाम मंत्री आणि आम्ही सगळे कोकणातील आमदार एकत्र या संदर्भात बसलो होतो आणि त्या बैठकीमध्ये आम्ही अशी मागणी केली होती कोकणातल्या आमदारांनी की जोपर्यंत मुंबई गोवा पूर्ण रस्ता होत नाही, या रस्त्याचं नाव काय आहे की मुंबई गोवा, झारापासून पात्रादेवीपासून इंदापूरपर्यंत, आणि हा आता फक्त पॅचमध्ये रस्ता पूर्ण झालेला आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला 95% रस्ता पूर्ण झाला आहे, परंतु ज्या रस्त्याचं अस्तित्व झाराप ते इंदापूर आहे हा जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या लोकांनी जमीन लवकर दिली आहे, आमच्या जिल्ह्यातलं काम लवकर झालं म्हणून आमच्यावर अन्याय नको. हा रस्ता जो पूर्ण होईल, संपूर्ण देशामध्ये जी परिस्थिती आहे त्याप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ही परिस्थिती होणार आहे आणि त्यामुळे पूर्ण रस्ता झाल्यानंतर आपण या संदर्भात विचार करूया. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कृती समितीने सुद्धा की सिंधुदुर्ग जिल्ह्यातला क्षेत्रफळ छोटा एकदम आहे. आज आपण बघितलं असाल की हा 20 किलोमीटरमध्येच म्हणजे कणकवलीपासून कुडाळमध्ये 20 किलोमीटरच्या अंतरामध्येच दररोज लोक येतात. त्या लोकांना त्रास हे करावं लागतात आणि त्यामुळे हा टोलला संपूर्ण सिंधुदुर्गवासियांचा विरोध आहे. परंतु दुर्दैवाने हा टोलच्या ठेकेदारीसाठी भांडणं सुरू आहेत की असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. कारण एखादी कंपनी घेते आणि त्या कंपनीला जेव्हा सुरू करतो तेव्हा दुसरी कंपनी या ठिकाणी येते आणि त्यामुळे दररोज म्हणजे जवळजवळ 5 ते 6 वेळा झाले की टोल सुरू होणार आहे. म्हणजे लोकांचा अंदाज घेतात की काय, परंतु लोकांचा अंदाज घेणार नाही तर हा टोल नाका जर जबरदस्तीने सुरू केला तर निश्चितपणे आमच्यावर केसी झाल्यात, कोर्ट झाल्यात, तरी लाठी झाल्यात, तरी हा जोपर्यंत लोकांनी एकत्र बसून हा निर्णय होत नाही, मुंबई इंदापूर पासून हा रस्ता पूर्ण सुरू होते तोपर्यंत हा टोल आम्ही चालू करू देणार नाही, हा इशारा या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर जे आता अधिकारी आहेत त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही पुन्हा तारीख डिक्लेअर करू नका. आणि एक माणूस, खरं तर हे आंदोलन लोकांनी हातात घेतलेलं आहे,
आज आम्ही या याच्यात सुद्धा लोक या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यामुळे हे आंदोलन आता पोलिसांनी सुद्धा, या प्रशासनाने सुद्धा, पोलीस प्रशासनाने सुद्धा यांना त्यासोबत सक्त सूचना देण्याचे इशारा सुद्धा आम्ही त्यांना देणार आहोत की उद्या कोणतरी कंपनीचा एक माणूस येईल आणि टोल सुरू करतो म्हणून. आणि त्यामुळे ह्या टोलला आमचा पूर्ण विरोध आहे. काही लोक आत्ताच मी व्हॉट्सअपला बघितलं, सोशल मीडियाला, की काही लोकांनी टोल थांबल्याबद्दल अभिनंदन केलंय. तसा काही लोकांनी लंडनवरून बसून प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि हे लोकांवर धुळस्फेक टाकण्याचं काम आहे. कारण सकाळीच मला आता इथे आल्यानंतर कळलं की सकाळी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळशेकर आहेत, यांनी स्वतः सांगितलं की मला टोल भरायचा आहे, मला वाट करून द्या. म्हणजे ही कुठेतरी दुपट्टी भूमिका भाजपच्या लोकांची आहे की असा प्रश्न आमच्या या ठिकाणी होतोय. आणि त्यामुळे या टोलला कोणचा सपोर्ट आहे, कोणचा विरोध आहे, पेक्षा आमच्या सिंधुदुर्गवासियांचा ठाम विरोध आहे, एवढं मात्र नक्की आहे. आमदार साहेब, आमदार नितेश राणे यांनी आता काही वेळापूर्वी माहिती दिली आहे की आपण टोल एजन्सीची कंपनीची चर्चा केली आणि टोल अन्यायकारक टोल वसुली होऊ देणार नाही असं त्यांनी शब्द दिला. त्यांचा ह्या टोल कंपनीकडनं दुसऱ्या टोल कंपनीसाठी हा टोल घेण्यासाठीच काहीतरी उठाठेव त्यांची चालू आहे. खरं तर आपण बघितलं असाल की आता ज्या आमदार नितेश राणे माझ्या माहितीप्रमाणे लंडनवरून त्यांनी ती प्रतिक्रिया दिलेली आहे. आज आपण ज्या टोलच्या अधिकाऱ्यांनी कृती समितीच्या लोकांना सांगितलंय की जी व्यवस्था झाली नसल्यामुळे आम्ही टोल बंद करतोय. म्हणजे लोकांचा विरोध असल्यामुळे आज आपण या ठिकाणी परिषदेत वरनं कुठलंही पत्र त्यांना आणलं नाही. माझी नितेश राणेंना आणि जठारांना विनंती आहे की तुम्ही तसं पत्र आणा आणि या टोलच्या अधिकाऱ्यांना तसं पत्र द्यायला सांगा. असं लेखी कुठलं पत्र देत नाहीत. हे आहेत लंडनला आणि लोक आहेत रस्त्यावर आणि लोकांनी रस्त्यावर असलेल्या लोकांनी खरं तर आंदोलन रस्त्यावर केल्यामुळे हा टोल बंद केला आहे आणि त्याचं श्रेय हे कृती समितीला जातंय असं आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलं असेल. धन्यवाद. हे होते आमदार वैभव नाईक यांनी सांगितलेलं आहे की टोल मुक्त कृती समिती आणि रस्त्यावर उतरलेल्या नागरिकांमुळेच हा टोल आता तात्पुरता बंद करण्यात आलेला आहे. त्यानंतर ही जी सर्वपक्षीय आपण असो, जर समजा हे टोल मुक्त कृती समितीच्या वतीने किंवा सर्व पक्षांना जर सांगितलं गेलं की आपण हा टोल सिंधुदुर्गवासियांना घेणार नाही तरच आम्ही येथून हटू, अन्यथा आम्हाला म्हणजे आम्हाला तर आम्ही माघार घेणार नाही आणि जर समजा तुम्ही जबरदस्ती केला तर आम्ही केसेस आणि आंदोलन करण्यासाठी सज्ज आहोत असं देखील सांगितलं. तसेच आमदार नितेश राणे यांच्यावर देखील यांनी ट्विट केल्यावर त्यांनी देखील भाष्य केलेलं आहे की लंडनमध्ये बसून त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे तसं वक्तव्य न करता स्थानिक नागरिक रस्त्यावर उतरत आहे आणि रस्त्यावरची लढाई त्यांनी करावी असं देखील आमदार वैभव नाईक यांनी सांगितलेलं आहे. तिकडे लांबून बसून तुम्ही ट्विट करता आणि एक नेते भाजपचे आहे ते सांगतात की टोल आम्ही भरणार आहोत आणि दुसरे नेते सांगतात की टोल आम्ही भरणार नाही. त्यामुळे दुटप्पी भूमिका देखील या भाजपच्या कार्यकर्त्यांकडून अधिकाऱ्यांकडून किंवा नेत्यांकडून सांगण्यात येते. त्यामुळे एकंदरीत काय नेमकी भूमिका आहे ती त्यांनी स्पष्ट करावी असं देखील आमदार वैभव नाईक म्हणालेलं आहे. त्यामुळे सध्याची परिस्थिती आपण पाहतो आहोत की सर्वच राजकीय नेते हे आता इथे उपस्थित होत आहेत आणि टोलला विरोध करत आहेत. तांत्रिक बिघाडामुळे जरी टोल बंद करण्यात आला असला तरी लेखी आश्वासन आम्हाला द्या, नंतरच आम्ही टोल इथून हटू असं त्यांना सगळ्यांना सांगत आहेत. आम्हाला फक्त तो रस्ता क्लिअर पाहिजे, ओपन पाहिजे सगळा. काय झालं नेमकं, काय विषय टोल वसुली म्हणजे टोल घ्यायचाच नाही. जोपर्यंत रस्ता गोवा मुंबई रस्ता तयार होत नाही तोपर्यंत टोल घ्यायचाच नाही. आता तुमच्याकडून किती टोल घेण्यात आलेला आहे? आता माझं घेतलेलं नाही त्यांनी. फास्टॅग कट नाही झालं माझं. फास्टॅग कट नाही झालेलं आहे. नेमकं काय म्हणणं आहे तुमचं? म्हणणं काय म्हणजे टोल जोपर्यंत रस्ता गोवा मुंबई रस्ता चालू होत नाही तोपर्यंत टोल बंद. कुठलं नाव काय आपलं? माझं नाव संतोष. थँक्यू. ओसरगावचा टोल नाका जोपर्यंत 100% नुकसान भरपाई जमीन मालकांना मिळत नाही, जे काही विषय आजही प्रांताधिकारी कणकवलीकडे प्रलंबित आहेत, त्याचबरोबर जिल्हावासियांना टोल मुक्तीशिवाय टोल सुरू होणारच नाही ही आमच्या सगळ्यांचीच भूमिका आहे आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहोत. टोलच्या आजूबाजूला शौचालय बांधणं, अन्न सुविधा बांधणं हेही झालेलं नाही आहे. म्हणून जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध होत नाही, सगळ्या गोष्टी मान्य होत नाही, तोपर्यंत कोणालाही आम्ही टोल सुरू व्हायला देणार नाही. मी संबंधित अधिकारी असो, केंद्र सरकारचे प्रतिनिधी असो, त्या सगळ्यांचे मी बोललेलो आहे आणि त्यांना आपली सगळ्यांची स्पष्ट भूमिका ही मी सांगून टाकलेली आहे. म्हणून जिल्हावासियांनी चिंता करू नये.
जोपर्यंत आपल्याला टोल मुक्ती मिळत नाही आणि अन्य विषय सुटत नाही तोपर्यंत टोल सुरू होणार नाही. ते काल इशारा देखील दिला होता, टोल सुरू झाल्यावर आपण टोल सुरू करणार देणार नाही. काय सांगता आज? गेली वर्षभर आम्ही या टोलच्या विरोधात काम करीत आहोत आणि आमचे सिंधुदुर्ग व्यापारी महासंघाचे ग्राहक व्यापारी सर्व होलसेल काम करणारे व्यापारी यांना जो त्रास होणार आहे या त्रासासाठी आम्ही हा बंदचा पुकार केलेला आहे. हा अरबी समुद्र आणि सह्याद्री याच्यामध्ये असलेला आपला जिल्हा आणि त्या जिल्ह्यात हा टोल निर्माण करण्यात आला आणि नेहमीच्या गरजेसाठी कामाला जाताना शासकीय कामाला जाताना वकील असतील डॉक्टर असतील त्यांना सुद्धा हा टोल भरावा लागणार आहे. आणि हा टोल 3 तालुक्याला म्हणजे वैभववाडी, कणकवली आणि देवगड या 3 तालुके आमचे प्रभावित होत आहेत आणि तेथील ग्राहक आणि व्यापारी सुद्धा होत आहेत, नागरिक होत आहेत आणि यांचा सगळ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आणि हा टोल कायमचा रद्द करण्यासाठी माफी मिळावी म्हणून आम्ही हा बंद पुकारलेला आहे. आणि जोपर्यंत टोल बंदचं लेखी आश्वासन घेणार त्याच वेळी आम्ही उठू, नाहीतर उठणार नाही. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, खाली करा. आता तात्पुरता टोल बंद करण्यात तांत्रिक बिघाड झाल्यामुळे त्याबद्दल काय सांगता? तांत्रिक बिघाड कुठचा? आम्ही चालूच करायला देणार नाही. तांत्रिक बिघाडचं काय नाही, सगळे आमचे नेते मंडळी आली आता, आम्ही चालूच करायला देणार नाही. आणि हा ना आमच्या जिल्ह्याचे 2 भाग करणार आहे. हा खारेपाटणला न्या नाहीतर दुसरीकडे न्या, इथं नाही. आम्हाला आमच्या लोकल फिरायला सुद्धा टोल आम्ही देऊ शकत नाही, ही आमची मागणी आहे. बंद करण्यात आलेला आहे. सिंधुदुर्गातल्या जवळपास 4-4.5 लाख लोकांना अडचणीत आणणारा आणि दैनंदिन कामकाजामध्ये अडथळा निर्माण करणारा हा ओसरगावचा टोल नाका आहे. आता अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या वर्षभरामध्ये प्रचंड पत्रव्यवहार, गाठी भेटी, मग राज्य सरकार असू दे किंवा केंद्र सरकार असू दे यांच्याकडे आम्ही केलेले आहेत. NHIचे जे कोल्हापूरचे उजाळेवाडीचे जे अधिकारी आहेत, पंधरकर साहेब आणि त्यांचे इतर सहकारी, आम्ही त्यांची सकाळपासून या ठिकाणी वाट बघतोय पण अद्यापर्यंत ते समोर आलेले नाहीयेत. कारण ज्या वेळेला आत्ताचा कोरल असोसिएटचा कंत्राटदार राहुल डांगे जे खास नागपूरवरनं इकडे आलेत राजस्थानच्या कंपनीच्या वतीने, त्यांना ज्यावेळी विचारलं तर ते म्हणतात ते NHIचे अधिकारी गायब झालेत. तर आमची मागणी आता हीच आहे की ज्या वेळेला NHIचे अधिकारी, PWD नॅशनल विभागाचे अधिकारी आणि जिल्हा प्रशासन ज्यावेळेला आता आमच्या समोर येऊन चर्चा करेल आणि लेखी स्वरूपात आम्हाला लिहून देईल की आजपासून हा ओसरगाव टोल नाका कायमस्वरूपी बंद करण्यात आलेला आहे किंवा MH07 नोंदणीकृत RTO रजिस्ट्रेशनच्या गाड्यांना इथं टोल मुक्ती मिळालेली आहे, त्यानंतरच आम्ही सगळे टोलमुक्त कृती समितीचे पदाधिकारी आणि सदस्य बाजूला होणार, अन्यथा हा एकही काउंटर चालू करायला देणार नाही अशी आमची ठाम भूमिका आहे. निश्चितच राष्ट्रवादीचे नेते सामंत देखील आहेत. काय सांगताय सामंत? आपण देखील पाठिंबा दिलाय. नाही, मुळात हा टोल हा जो घेतला जातोय हा सिंधुदुर्गावर एक प्रकारचा अन्यायच आहे अशी आमची सगळ्यांचीच भावना आहे. आज आम्ही आमच्या पक्षाची वस्त्र बाजूला ठेवून इकडे आलेलो आहे, ते लोकांसाठी आलेलो आहे. इकडे आम्हाला कुठल्या पक्षाचं याच्यात हे करायचं नाहीये, परंतु हा टोल हा बंद झाला पाहिजे. याचं कारण येण्या जाण्याचा हा रस्ता दररोजच्या अनेक लोकांचा आहे. कुठेतरी त्या लोकांवर आपण अन्याय करतो एवढी लाच तरी या लोकांनी बाळगायला पाहिजे होती. आमची प्रमुख मागणी ही आहे की हा टोल एकतर खारेपाटणला तुम्ही घेऊन जा, जिल्ह्याच्या वेशीवर तुम्ही नेलात तरी हरकत नाही. टोल देण्याला कोणाचा विरोध नाहीये, पण दररोजचा लोकांचा जो त्रास आहे तो वाचावा अशी आमची इच्छा आहे आणि याच्यासाठी आमचं या आंदोलन आणि आमचा संपूर्ण पाठिंबा या आंदोलनाला आहे. काँग्रेसचा देखील पाठिंबा आहे. काय? हो, मी इथे जो आलेलो आहे, जो जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून नाही आलो तर कृती समितीचा एक सदस्य म्हणून इथे आलेलो आहे. हा जो टोल आहे तो जिल्ह्याच्या मध्यभागी आहे आणि वैभववाडी, कणकवली, देवगड या 3 जिल्ह्यातनं येणाऱ्या लोकांना जे जिल्हा मुख्यालयामध्ये येतील त्यांना हा भुर्दंड बसणार आहे. जिल्ह्यामध्ये फिरण्यासाठी हा टोल नसला पाहिजे म्हणून हा टोल एकतर खारेपाटणच्या हद्दीवर न्या किंवा ह्या टोलला ज्या काही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या RTOला रजिस्टर्ड नोंदणीकृत जी वाहनं आहेत सगळी जी
प्रायव्हेट असतील किंवा माल वाहतुकीचे असतील, त्या सगळ्यांना माफी द्या, टोल मुक्ती द्या, अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत मुक्ती मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही थांबवणार नाही. आमचा या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे. निश्चितच हे सर्व जे होते हे टोल मुक्ती कृती समितीचे सदस्य होते. आपण पाहिलं की टोल मुक्त कृती समितीच्या वतीने हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. सर्वपक्षीय राजकीय मंडळींचा त्यांना पाठिंबा देखील आहे. कणकवली ओसरगाव येथे हे जे आंदोलन सुरू आहे आणि हे घोषणा देखील देत आहे, आम्ही सिंधुदुर्गकर टोल भरणार नाही. टोल मुक्त कृती समिती सिंधुदुर्ग यांच्या वतीने हे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत राजकीय वातावरण सगळे जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, हे देखील इथे दाखल होत आहेत. तांत्रिक बिघाडामुळे हा टोल तात्पुरता देखील बंद झाला असला तरी पण हा टोल कायमस्वरूपी बंद व्हावा, सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती मिळावी अशी एकंदरीत यांची मागणी आहे. त्यामुळे जोपर्यंत लेखी आश्वासन आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण येथून हटणार नाही, अशी टोल मुक्त कृती समितीचे म्हणणे आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.